आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आगमन झालंय. रोहित सुमन, आराराबा पाटील, अरुणअण्णा लाड या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मंचावरती आगमन झालेलं आहे. देशाचे नेते पवार साहेब खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. स्वागत करावे. सर्व मान्यवर सुमनताई, अनिताताई, अरुणअण्णा लाड, भारत पाटणकर, चव्हाण साहेब. आणि आता थांबा, गाणं थांबू दे, गाणं थांबू दे, गाणं थांबू दे. आणि तालुकाध्यक्ष मान्य विश्वास तात्या माने पाटील स्वागत आणि प्रास्ताविक आणि कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. आदरणीय मंचावरील सर्वांचं स्वागत. त्या जागेला बसून घ्यायचं आहे. पाठीमागच्या लोकांना पुढे व्यासपीठ दिसायला हवं आहे. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या. धन्यवाद, धन्यवाद. तासगाव कोटेमंकाळ विधानसभा क्षेत्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार गटाचे अधिकृत उमेदवार, आपल्या सर्वांचं युवा नेतृत्व रोहित दादा पाटील यांच्या प्रचारार्थ आज आयोजित केलेल्या तासगाव नगरीमध्ये सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचं दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर भारत पाटणकरजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले विधान परिषदेचे आपले आमदार, आपले मार्गदर्शक आदरणीय अरुणअण्णा लाड साहेब, आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या, तासगाव कोटेमंकाळ विधानसभा क्षेत्राचे आमदार सन्माननीय सुमनताई आराराबा पाटील, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब, आदरणीय अनिताताई सगरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय देवराज दादा पाटील, माजी अध्यक्ष आदरणीय अविनाश काका पाटील, व्यासपीठावर उपस्थित सांगली जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय संजय बापू विभूते, आदरणीय सदाभाऊ शेठ, शेतकरी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आदरणीय महेशजी खराडे, संपूर्ण व्यासपीठ, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, आपल्या सर्वांचा आयडॉल, महाराष्ट्राचे राष्ट्रवादीचे युवा नेते म्हणजेच आपले उमेदवार आदरणीय रोहित दादा पाटील, समस्त व्यासपीठावर उपस्थित सर्व पाहुणे मंडळीचा मी नामोल्लेख न करता सर्वांची उपस्थिती गृहीत धरून समोर उपस्थित असलेले सर्व नेतेगण, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनीनो, वास्तविक पाहता ही निवडणूक रोहित दादाची नसून तुमच्या आमच्या भवितव्याची आहे. आदरणीय पवार साहेबांनी या जिल्ह्यावर वेगळे संस्कार केले. अगदी 1974-78 पासून पवार साहेबांच्या विचारांचा वारसा या जिल्ह्याने जपला. यामध्ये लोकनेते राजाराम बापू पाटील असतील, शिराळ्याचे स्वर्गीय फत्तेसिंग अप्पा असतील, विट्याचे हनुमंतराव पाटील साहेब असतील, आटपाडीचे बाबासाहेब देशमुख असतील, तसेच सांगलीहून नामदेवराव मोहिते असतील, आणि या तासगाव तालुक्यातून माझे वडील स्वर्गीय भगवान भाऊ असतील. या सर्वांनी साहेबांचा वारसा आज तागायत जपला आणि 1981 पासून आदरणीय आराराबा पाटील, स्वर्गीय आराराबांनी आपलं दैवत साहेबांचा विचार आज तागायत जपला. आबांच्या नंतर सुमन वहिनींनी साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाची विकासाची घोडदौड चालू ठेवली. आदरणीय वहिनींनी केलेल्या 10 वर्षातल्या कामाचा मी नामोल्लेख करणार नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या माऊलीनं आपल्याला एकही दिवस साहेब आबांची आठवण येऊन दिली नाही. सुमन वहिनींच्या नेतृत्वाखाली गेले 7 वर्षात काम करत असताना, रोहित दादांनी कुठलंही पद नसताना या मतदारसंघामध्ये अहोरात्र काम केलं. अगदी आरोग्यापासून शिक्षणापर्यंतच्या
सर्व समस्या कुठलंही पद नसताना त्यांनी पार पाडल्या. एवढंच नव्हे तर रोहित दादांनी संपर्क यात्रा कर्तव्य यात्रेच्या निमित्तानं प्रत्येक गावाचा दौरा केला. एका दिवसात 4 गावं घेऊन शेवटच्या गावात मुक्काम करून तिथल्या वाडी वस्तीतल्या प्रत्येक शेतकरी असेल, प्रत्येक कार्यकर्त्याची असेल, समस्या जाणून घेतली. साहेब एकच गोष्ट आवर्जून सांगतो, आबांच्या मुशीतून ताहून सुलातून तयार झालेलं हे नेतृत्व सुमन वहिनींच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्राला खूप चांगल्या कामाचा वारसा रोहित दादांच्याकडे मिळतोय. साहेब निश्चितच तुम्ही हात दिलाय, आम्ही साथ देऊ. साहेब तुम्ही हिंमत दिली, आम्ही बळ देऊ. निश्चित स्वरूपात उद्याचा या कवठेमहांकाळ तासगाव विधानसभा क्षेत्राचा आमदार आदरणीय रोहित दादा असेल हे सांगायला कुठला भविष्य करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सर्व कार्यकर्ते तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील साहेब आपल्याला शब्द देतो, उद्याच्या 23 तारखेला आदरणीय आपल्या पक्षाला एक उमदा कर्तव्यदक्ष हुशार आणि प्रति आराराम आम्ही विधानसभेत पाठवू. एवढेच या निमित्ताने मी ग्वाही देतो. पुनश्च आपलं मी स्वागत करून व्यासपीठावर सन्माननीय सर्वांचं स्वागत करून मी माझं स्वागत मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय महाविकास. धन्यवाद आणि धन्यवाद आहेत माननीय विश्वनाथ दादा. आणि आता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं शानदार स्वागत. आपल्या तासगाव तालुक्याच्या मनुका आणि बेदाण्याचा सहार खास या ठिकाणी हार घालून आपल्या शरदचंद्रजी पवार साहेबांचं शानदार स्वागत या ठिकाणी होत आहे. सर्व प्रमुखांच्या वतीनं प्रमुख अतिथींचा बेदाण्याचा पुष्पहार घालून स्वागत होतं. हॅलो, हा शानदार सन्मान या ठिकाणी होतोय. खास माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचा रोहित दादा, सुमनताई, विश्वास साध्या आणि सर्व प्रमुखांच्या वतीनं शानदार स्वागत स्वागत स्वागत. धन्यवाद आलेल्या मान्यवरांचंही धन्यवाद. आणि यानंतर माननीय संजय चव्हाण स्पीकर बनमेगा. संजय चव्हाण फक्त 2-2 मिनिटांमध्ये आपण बोलायचं आहे. पवार साहेबांच्या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणारी मंडळी आहेत, त्यांना या ठिकाणी मागच्या दारानं पुन्हा प्रवेश दिला जाणार आहे. नाव पुकारल्यानंतर त्यांनी वर यायचं. हा एक सत्कार या ठिकाणी होतोय साहेबांचा. खास थोरात धनगर आर्मीच्या वतीनं सत्कार या ठिकाणी होतोय. ढोल आणि घोंगडं प्रदान करून खासदार विशालदादा पाटील यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. हार्दिक स्वागत स्वागत. हा ढोल घ्या, ढोल घ्या. मेंढपाळ आर्मीच्या वतीनं साहेबांचा सत्कार होतोय. अर्जुन थोरात आणि राहुल हजारे मेंढपाळ संस्था मेंढपाळ आर्मीच्या वतीनं साहेबांचा खास या ठिकाणी धनगरी ढोल आणि घोंगडं देऊन सत्कार होतोय. मेंढपाळ आर्मी महाराष्ट्र राज्याच्या वतीनं हा साहेबांचा सत्कार होतोय. खास धनगरी ढोल आपल्या महाराष्ट्राची लोककला धनगरी ढोल. हा धन्यवाद धन्यवाद. आणि यानंतर हा वसंतराव चव्हाण साहेब राज्य नरवीर उमाजी नाईक अध्यक्ष.
सन्मान्य खासदार विशालदादा पाटील यांचं या ठिकाणी स्वागत होईल. स्वागत करा. काही मिनिटांमध्ये बोला, वेळ घेऊ नका. शाहू फुल्यांचा वरसा आणि वारसा घेऊन या महाराष्ट्राच्या तख्ताला आणि देशाच्या भूमीला सातत्याने पुढे घेऊन जाणारे आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना मी मानाचा मुजरा करतो. या देशाचं स्वातंत्र्य ज्यांनी ज्यांनी अबाधित ठेवण्यासाठी रक्त सांडलं अशा आद्य क्रांतीवीरांना, त्यामध्ये असणाऱ्या उमाजी नायकांना मी इथं मानाचा मुजरा करतो. आणि या मंचावर विजयी उमेदवार, आपले विजयी उमेदवार रोहित दादा आणि मंचावर असणारे सारेच मान्यवर, आपण एवढ्या जनसंख्येनं उपस्थित राहून विजयाची सभा दाखवण्याचं सामर्थ्य तासगावकरांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्याबद्दल तुम्हालाही सलाम. मित्र, आमचा नेता, कणखर नेता, वय वर्ष 84, तरीही या स्वातंत्र्याच्या लढाईसाठी कायम रणांगणात आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी आमचं चिन्ह गेलं, पक्ष गेलं, आमच्या बरोबर कोण उरलं नाही असं म्हणणाऱ्यांना आमचा एक नेता तुम्हा सर्वांना पुरेसा आहे हे आम्ही दाखवून दिलेला आहे. आणि जे लुडबुड करणारे जातीवादी शक्ती, या शक्तींना थोपवून धरण्याचं काम करणारा महाराष्ट्रातला आणि देशातला आपला एकमेव नेता, त्यांच्या हातच बळकट करायचे असतील तर आपणा सर्वांना या ठिकाणी रोहित दादांना मताधिक्य पाहिजे. विजय झालेलाच आहे, पण घराघरातलं एकही मत मागे राहता कामा नये याची जबाबदारी आणि खबरदारी आपण घ्यायची आहेत. मित्रांनो, इथं धनगर समाज आलाय, रामोशी आल्यात, वडार आल्यात, सर्व 12 बलुतेदार आल्यात. साहेब 20,000 कोटी देतो म्हणाले धनगरांना, 1 रुपया दिला नाही. रामोशांना 50 कोटी देतो, वडरांना 50 कोटी देतो, लिंगायतांना 50 कोटी देतो, गुरुवांना 50 कोटी देतो. 1 रुपया सुद्धा तिथे गेलेला नाही. या फसव्या घोषणा करून या जातीवाद्याने आपलं कसं मोठं व्हायचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु ही जनता खुळी नाही आहे. मी महाराष्ट्रात साहेब अखंड 40 मतदारसंघात आता फिरून आलोय. काल मला फोन आला की आपण इथं आलं पाहिजे, कारण इथं मोठ्या संख्येनं माझा समाज आहे. म्हणून या सर्वांना मी तोंड दाखवायसाठी आलो. उरलेलं काम अजून मला करायचं आहे. तेव्हा मित्रो, मी अधिक वेळ न घेता साहेबांना पुढे जायचं आहे. गडिंग्लज, चंदगड, इचलकरंजी इथं त्यांच्या सभा आहेत. आता इकडं तिकडं पण बघा, आपण तुतारी वाजवणारा माणूस, मशाल आणि हात हे तिन्ही एकत्र येऊन आपल्याला हे सरकार बनवायचं आहे. आणि अशा पद्धतीचा आपणाला संदेश देतो. म्हणून मित्र, जातीवादी शक्तींना थारा देऊ नका. शाहू महाराजांचा विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, अहिल्या देवींचा विचार, उमाजी नायकांचा विचार घराघरात पोचूया. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडणाऱ्यांना त्यांना सुद्धा पाडूया, मोठ्या संख्येनं पाडूया. अशा प्रकारचं तुम्हाला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय धन्यवाद महाराष्ट्र. चव्हाण साहेब. आणि आता अजित पवार गटाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष साहेबराव पाटील
यांचं स्वागत आहे. त्यांनी 1-2 मिनिटं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती आहे आणि त्यांचा सत्कार प्रवेश या ठिकाणी होतोय. या प्रवेश सोहळा साहेबराव पाटील, त्याचप्रमाणे खास कुलदीप जाधव, संदीप जाधव, महेश जाधव भाजपमधून, शहाजी जाधव तासगाव तालुका गुंटेवारी उपाध्यक्ष शिवसेना, जयवंत माळी उपसभापती तासगाव, शैलेश आडमुटे तासगाव, दिनेश पवार, साहेबराव पाटील माजी पंचायत समिती सभापती. अपक्ष प्रवेश या ठिकाणी होत आहे. शरद पवार खास गव्हांचे, चला या, चला झटझटकनी या प्रवेश घेणारी. चला चला आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि यानंतर राज्याचे साहेबराव अध्यक्ष दादा बोला, 1-2 मिनिटांमध्ये नेते बोला. आदरणीय पवार साहेब, या विधानसभेच्या निवडणुकीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रोहित दादा, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आदरणीय वहिनी साहेब, सर्व ज्येष्ठ सहकारी, तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी, मतदार बंधू भगिनीनो, गेले 5-7 वर्ष थोडं घरातून आम्ही बाजूला राहायचा भूमिका घेतली होती, बाजूला राहायची भूमिका घेतली होती. तालुक्यामध्ये काहीतरी घडावं ही एक प्रामाणिक इच्छा घेऊन आबांच्या बरोबर पहिल्या दिवसापासून काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. कधी पवार साहेबांच्या समोर जायचा योग आला नाही. आबा पुढे असायचे, त्यामुळं आम्ही कधी साहेबांच्या पुढे जावं आणि ओळख करून घ्यावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही कधीच घेतली नाही. आज साहेब आपण या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे. आम्हा सर्व कार्यकर्त्यांची, आबांच्या बरोबर काम केलेल्या कार्यकर्त्यांची एक प्रामाणिक इच्छा होती, तालुक्यामध्ये माजी आमदार आदरणीय दिनकर आबा यांनी एक तासगाव कारखान्याची निर्मिती, आपलं स्वतःचं आयुष्य, स्वतःचं राजकीय अस्तित्व पणाला लावून एक तासगाव कारखाना उभा करायचा प्रयत्न केला. आम्ही आबांनी त्या कारखान्याची निवडणूक लढवली. तो कारखाना आम्ही चांगला चालवू अशी आमची सगळ्यांची भावना होती, पण तो कारखाना आम्हाला चांगला चालवता आला नाही. सूतगिरणीची पण अवस्था आमची तशासारखीच आहे साहेब. आबांच्या पासून आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे, बारामतीमध्ये जसं आपण यापूर्वी फक्त निवडणुकीला एखादी सभा घेत होता, आबा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरायचे तुम्ही जबाबदारी दिल्यामुळं. मतदारसंघात आबा थांबत नव्हते. आपलीही परिस्थिती तीच होती. एखादी सभा शेवटची आपण घेत होता. अशा पद्धतीचा एखादा उद्योग रोहितदादांच्या रूपानं सुरुवात परत एकदा नवीन पर्वाला होत आहे. आम्हा सामान्य कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की आबांचं नाव इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर झालं, पण त्यांच्या रूपानं सामान्य माणसाला मदत करणारा एखादा छोटासा उद्योग आमच्या रोहितदादांच्या मार्फत या तालुक्यामध्ये उभा राहावा आणि नवीन क्रांतीची सुरुवात व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. फार न बोलता बरीच मंडळी बोलणार आहेत. ठोस स्वरूपाचं एखादं शेतकऱ्यांना, सर्वसामान्य माणसाला मदत करणारं एखादं केंद्र उभं राहावं. आमच्यात थोडी जुनी आणि नव्या फळीची साहेब थोडा विसंगती निर्माण होत्या. नवीन तरुण कार्यकर्ते आहेत, त्यावेळेला नवीन कार्यकर्ते गावागावामधून काम करत असताना जरा जुन्या मंडळींचं आणि आमचं नवीन मंडळींचं थोडं काही वेळेला जमत नाही. हे जमण्याच्या दृष्टिकोनातून रोहितदादांनी आणि सर्व मंडळींनी जबाबदारी घेतलेली आहे. इथून पुढल्या काळामध्ये आम्ही सगळेजण हातात हात घालून काम करायची प्रामाणिक इच्छा व्यक्त केलेली आहे. मी 7-8 वर्ष जरी बाजूला असलो तरी माझ्या कुटुंबात आल्यासारखं वाटतंय मला. प्रत्येक गावामधून जात असताना
कार्यकर्त्यांच्यातून येणारी भावना उत्स्फूर्त पद्धतीनं दादा तुम्ही परत आमच्यामध्ये आलाय, आम्हाला अंतकरणापासून आपलं अभिनंदन करायचं आहे, अशा पद्धतीच्या भावना आमची सर्व मंडळी पूर्वीच्या घरातले आम्ही सगळी एकत्रच होतो, पण थोडं लांब गेल्यापासून दुरावा निर्माण झाला होता. बरंच बोलायचं होतं, व्यासपीठ साहेबांच्या समोर जास्त वेळ बोलणं बरं नाही, सगळेजण खुणवायला लागलेत. मी थोडक्यात माझं भाषण आटोपत घेतो. पण साहेब, आपल्या रूपानं आणि रोहित दादाच्या रूपानं तालुक्यामध्ये कामाची क्रांती घडावी एक अपेक्षा या कार्यकर्ता म्हणून, तुमचा कार्यकर्ता, आबांचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. साहेबराव पाटील यांनी प्रवेश करून आपलं मनोगत व्यक्त केले. आणि जे प्रवेश करणारे मंडळी आहेत आपण पुढे या. हा जाहीर पक्ष प्रवेश होतोय. जेव्हाचे गावांचे सरपंच कुलदीप जाधव, संदीप जाधव, महेश जाधव, सुमित जाधव, शहाजी जाधव, तासगाव, हे गुंटेवारी उपाध्यक्ष शिवसेना जयवंत माळी सर, माजी उपसभापती पंचायत समिती शरद पवार गव्हाण, शैलेश आडमुठे तासगाव आणि दिनेश पवार यांनी सर्वांनी पक्षप्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश, जाहीर प्रवेश जिल्हा अध्यक्ष आणि अतिथींच्या उपस्थितीमध्ये. हा युवकांच्या आयडॉल राहुल पाटील. राहुल पाटील या युवकांच्या आयडॉल. चला बाकी या सर्वांनी बाजूला या. थांबू चला बाजूला या. प्रवेश केलेले सर्व बाजूला या. हा राहुल पाटील युवकांच्या आयडॉल. बोला, 1-2 मिनिटांमध्ये बोला. चला प्रवेश केलेल्या मान्यवरांना धन्यवाद. स्टेजवर न खाली या. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार विशालदादा, सुमनताई पाटील, आज आदरणीय रोहितदादा, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज एक तरुण आलाय तो आपल्या भावासाठी आलाय, एक ज्येष्ठ आलाय तो आपल्या मुलासाठी आलाय. तासगाव कोटेमंकाळ मधला प्रत्येक नागरिक आज फक्त रोहितसाठी नाही तर तो स्वतःसाठी आलाय, तालुक्याच्या भविष्यासाठी आलाय. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना ज्यावेळेस मी जीवनामध्ये पहिल्यांदा बघितलं त्यावेळेस त्यांच्याबद्दल 2 ओळी लिहिल्या होत्या की एका नजरेत जणू मला माझा सगळा सह्याद्री दिसावा, पांडुरंगा आमचा विठ्ठल शतायुषी व्हावा. या साहेब, आज इथं खरं सांगायचं झालं तर आपल्यावर अनेक मतदारसंघांनी प्रेम केलं असेल, मतदान देऊन आशीर्वाद दिले असतील, पण हा स्वर्गीय आबासाहेबांचा मतदारसंघ आहे. त्यामुळे हा मतदारसंघ तुमचा काळजी करणारा मतदारसंघ आहे. त्यामुळे इलेक्शनच्या काळामध्ये, प्रचाराच्या निवडणुकीच्या दरम्यान आपण सुद्धा स्वतःची काळजी घेतली पाहिजे. हा ज्येष्ठांचा निरोप आपल्यापर्यंत पोहोचून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. साहेब, आज तुम्ही आल्यानंतर मला इतिहासातला एक प्रसंग माझ्या डोळ्यासमोर आला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाण्यानंतर ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांनी कारभार हातामध्ये घेतला त्यावेळेस महाराष्ट्राला मगर मिठीत घ्यायचं हे समजून, महाराष्ट्र पोरका झाला असं समजून औरंगजेब महाराष्ट्रावर चालून आला. इथं आल्यानंतर त्याला एक गोष्ट कळाली की जर महाराष्ट्र ताब्यात घ्यायचा असेल तर इथं गडकिल्ले पहिला ताब्यात घेतले पाहिजेत. मग आपोआप महाराष्ट्र ताब्यात येईल. योजना ठरली. शहाबुद्दीन नावाचा एक सेनापती रामसेज किल्ल्यावर पाठवण्यात आला. 40,000 मुघल घेऊन तो आला. तटबंदी रामसेजवर फक्त 600 मावळ्यांची होती आणि सेनापतीचं नाव होतं रामाजी पवार. 1 दिवसात गड घेतो म्हणून सांगितलं. 1 दिवस झाला, 1 महिना झाला, 1 वर्ष झालं, 4 वर्ष झाली. गड काय, गडाचा दगड सुद्धा शहाबुद्दीनच्या हाताला लागला नाही. आता इतिहासाची पुनरावृत्ती बघा. त्यावेळेस शहाबुद्दीन आला होता. अलीकडच्या काळामध्ये काही लोक शहांच्या बुद्धीनं महाराष्ट्रात येत आहेत. पण महाराष्ट्र लुटू पाहणाऱ्या महाराष्ट्रद्रोह्यांना मी सांगू इच्छितो, महाराष्ट्र कमजोर करणाऱ्या प्रतिगाम्यांना मी सांगू इच्छितो, महाराष्ट्राच्या तटबंद्यांचं रक्षण करणाऱ्याचं नाव तेव्हा सुधा पवार होतं, ते आज सुधा पवारच आहे. साहेब, लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला जमल तसाने जमल तितक्या पद्धतीने अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला. आपल्याला ईडीची नोटीस आली, रोहितदादांची ईडीची चौकशी झाली, पक्ष फोडण्याचा कार्यक्रम झाला. पण साहेब, आता सगळ्यात तुम्ही अडकणार
आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार शेवटचा श्वास घेणार अशी भाकी तो उघड उघड बोलली जात होती. पण त्यानंतर लोकसभेचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आपण काय करून दाखवलंय जर माझ्या भाषेत सांगायचं झालं तर खरं खोटं कळत नव्हतं तोवर दोन्ही दगडांवर पाय टाकून ठेवला होता. योग्य वेळ येईपर्यंत जवळचा हरेक पत्ता झाकून ठेवला होता. क्षणात बदलला निकाल कुस्तीचा, कारण वस्तादानं एक डाव राखून ठेवला होता. हे सुद्धा कुठेतरी लोकसभेच्या निकालानंतर सगळ्यांना कळालं. पण साहेब, अगदी खरं सांगायचं झालं तर त्या सगळ्या पक्षफोडीच्या कार्यक्रमाच्या दरम्यान मतदारसंघामध्ये काय परिस्थिती होती हे सुद्धा सांगणं तितकंच महत्वाचं आहे. आम्हाला फोन यायच्या आणि भूमिका विचारल्या जायच्या, भूमिका स्पष्ट होती. पण आम्ही इतकंच सांगायचो की आम्ही कुणाच्या 4 पैशाच्या मिंद्यात नाही, कुठल्या यंत्रणेचा दबाव नाही, कधी काळ्या पैशाला शिवलेलं नाही आणि कुठलं पद आयुष्यामध्ये मिळकत मानलेलं नाही. इतकं सांगितल्यानंतर कार्यकर्ते पण हुशार असायचे, निरोप पोचला म्हणायचे आणि फोन ठेवायचे. म्हणजे महाराष्ट्रातल्या मातीला हे पक्क माहिती आहे की गेलेले का गेलेत आणि थांबलेले का थांबलेत. साहेब, अगदी खरं सांगायचं झालं तर ह्या काळामध्ये अनेक जवळचे लोक यायचे, काही काळजीने सांगायचे, काही हेतू ठेवून सांगायचे. सांगताना हे सुद्धा सांगायचे की आपण तिकडे गेलो तर थोडीशी मॅच फिक्स होते, आपल्याला निवडून यायला कुठली अडचण होणार नाही. त्याचबरोबर असं सुद्धा सांगितलं जायचं की जर आपण वेगळा निर्णय घेतला तर थोडंसं अंगलट येऊ शकतोय. केंद्रात त्यांची सत्ता, राज्यात त्यांची सत्ता, हे सगळं खरं जरी असलं तरी साहेब एक स्वाभिमानी निर्णय घ्यायचा प्रयत्न आम्ही केला. ज्यावेळेस घरात चर्चा व्हायची त्यावेळी ती निष्ठेबद्दल व्हायची, ज्यावेळी घरात चर्चा व्हायची त्यावेळेस ती तत्वांबद्दल व्हायची, मतदारसंघाबद्दल व्हायची. पण या चर्चेमध्ये कधी आपल्या कुटुंबाच्या राजकीय भवितव्याचं काय, आपण कुणाची काळजी करायची, आपण भविष्याची स्वतःच्या काळजी करायची का, तर अजिबात नाही. जे काय बरं होणारा वाईट होणारा ते सगळ्याचं एकदम होईल आणि ते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सावलीत होईल. हा स्वाभिमानी निर्णय घेत असताना एका गोष्टीची पण जाणीव होती, राज्यातलीच काय, केंद्रातलीच काय, देशातलीच काय, अगदी इंद्रदेवाची सत्ता जरी आडवी पडली तरी तासगाव कवठेमंकाळची लोक सत्याच्याच मागे उभं राहतील हा विश्वास कुठेतरी आमच्या मनामध्ये होता. हॅलो, ओके, हॅलो, ओके ओके, थँक्यू. ठीक आहे, मी थांबतो. जय जय महाराष्ट्र. धन्यवाद राहुल आयडॉल. आणि यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष महेश खराडे 2-2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करा. आणि बेळगाव एकीकरण समितीच्या वतीनं, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं आदरणीय साहेबांचा सत्कार होतोय. उभ्या महाराष्ट्राला ज्यांनी स्वाभिमानानं कसं जगायचं याचा आदर्श वस्तुपाठ घालून दिला छत्रपती शिवाजी महाराज. रंगदे बसंती चोला म्हणत ज्यांनी वयाच्या 23व्या वर्षी फासावर जाणं पत्करलं ते शहीद भगतसिंग. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असं सांगत ज्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं ते नेताजी सुभाषचंद्र बोस. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर या तमाम क्रांतीवीरांना मी पहिल्यांदा अभिवादन करतो. त्याचबरोबर तासगाव कवठेमंकाळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रोहितदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेला उपस्थित असणाऱ्या देशाच्या राजकारणातील चाणक्य, वयाचं 84 असताना सुद्धा 18 वर्षाच्या तरुणालाही लाजवेल एवढा उत्साह घेऊन संपूर्ण महाराष्ट्र पायाला भिंगरी लावून पालथा घालतायत ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार विशालदादा पाटील, रोहितदादा पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुणांना लाड आणि उपस्थित सगळे स्टेजवरले मान्यवर, तासगाव आणि कवठेमंकाळ विधानसभा मतदारसंघातल्या तमाम मतदार बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर ही ऐतिहासिक निवडणूक आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, त्या स्वाभिमानाशी खिलवाड करण्याचं पाप या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या अवलादींना पायदळी गाडणारी ही निवडणूक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र हा कधीच दिल्लीच्या तख्तापुढे झुकला नाही, वाकला नाही, नमला नाही. पण अमित शहा आणि नरेंद्र मोदींच्या पुढे झुकणारा महाराष्ट्र शिंदे आणि फडणवीसांनी तयार केलेला आहे. त्या महाराष्ट्राला पुन्हा स्वाभिमानानं ताठ करायचं असेल तर आपल्याला शरदचंद्र पवार साहेबांना साथ दिली पाहिजे. या मतदारसंघाचे उमेदवार आहेत संजय काका पाटील. आता संजय काका पाटलांच्या बद्दल काय बोलायचं. काका, तुम्ही 35 वर्षाचा इतिहास मागताय, तुम्ही 10 वर्ष खासदार होता,
6 वर्ष आमदार होता विधान परिषदेचे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष होता, कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष होता. या एवढ्या सत्तेच्या पदातनं तुम्ही काय दिवे लावले? तासगाव तालुक्यासाठी काय केलं? तासगाव तालुक्यात एक पिठाची चक्की तर काढल्या का काकानं? मग तासगाव तालुक्यात 10 वर्ष तुमच्याकडे सगळे सत्तेची पद असताना 10 वर्ष तुम्ही खासदार होता. 10 वर्ष खासदार असताना केंद्रात भाजपाचं सरकार, राज्यात भाजपाचं सरकार, तुम्ही जिल्ह्यामध्ये विमानतळ आणू शकला नाही, जिल्ह्यामध्ये ड्रायपोर्ट करू शकला नाही. सांगली हळदीसाठी प्रसिद्ध आहे, त्या हळदीचं संशोधन केंद्र परभणीला गेलं, हळदीचं क्लस्टर हिंगोलीला गेलं. द्राक्ष बेदाना आज आमचा तासगाव तालुक्यातला द्राक्ष बागायतदार हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी करून तयार केलेला द्राक्ष बागा कुऱ्हाडीचे घाव घालून बागा तोडतोय. त्या द्राक्षाने बेदाण्याचे भाव पडले, त्या द्राक्ष बेदाण्याचे भाव वाढावेत, द्राक्षाची निर्यात व्हावी, बेदाण्याचं क्लस्टर व्हावं, यासाठी 10 वर्षात केंद्राच्या माध्यमातून संजय काका काय केलं हे जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायतदारांनी, बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही जाहीर करावं. तुम्ही 10 वर्षात काहीच केलं नाही. केवळ 10 वर्षात तुम्ही जमिनी घेतल्या, कारखाने लाटले, प्लॉट बळकावले, मनगटशाही केले, दंडुकशाही केले. पण या दंडुकशाहीला ही निवडणूक गाडणार आहे. या दंडुकशाहीला रोहित पाटील सडेतोड उत्तर देतील. आणि निश्चितपणाने काका, तासगाव कारखाना तुम्ही हडप केला, 250 कोटीचा कारखाना. अविनाश काका इथं आहेत. ज्या दिनकराबाने आपलं सर्व राजकारण तासगाव सहकारी साखर कारखान्यासाठी पणाला लावलं, आपलं राजकारण बर्बाद केलं, पण कारखाना उभा राहायला पाहिजे, तासगाव तालुक्यामध्ये एक सहकाराचं मंदिर उभा राहिलं पाहिजे, ही भूमिका घेऊन दिनकराबाने हा कारखाना काढला. दिनकराबा अंत्यवस्थ होते. अंत्यवस्थ असताना अविनाश काका सांगतील, त्यांनी सांगितलं काही झालं तर हा कारखाना प्रायव्हेट लिमिटेड होता कामा नये, 27,000 सभासदांचा झाला पाहिजे. 27,000 सभासदांनी कर्ज काढली, जमिनी विकल्या, पतसंस्थेची कर्ज काढली, मंगळसूत्र गहाण ठेवलं आणि शेअर्स घेतला. त्या 27,000 सभासदांच्या घरादारावर नांगर फिरवण्याचा उद्योग संजय काका तुम्ही केला, तुमचा मालकीचा कारखाना केला. आता तो कारखाना विशालदादा नुकताच विकला म्हणून मला कळालं, म्हणजे अशी चर्चा आहे 250 कोटीला विकला अशी चर्चा आहे. नागेवाडीचा हडप केला, तो विकला 150 कोटीला. तासगावचा ही विकला अशी चर्चा आहे. काका, मला एक शासकीय कर्मचारी सकाळी येताना गाठ पडला. तो म्हणला 95 साली माझा पगार होता 2,000, मी तासगाव कारखान्याचा शेअर्स 2,000ला घेतला, आता माझा पगार झाला 1 लाख. काका, जर तुम्ही कारखाना विकला असेल तर 27,000 सभासदांना 1 लाख परत द्या. तुम्हाला विधानसभेचा प्रचार सुद्धा करायची गरज लागणार नाही. पण ती दानत, ती हिंमत तुमच्याकडे नाही. तुम्ही केवळ लोकांना भूलथापा देऊन, दंडुकेशाही करून, गुंडगिरी करून जर राजकारण करत असाल तर तासगाव तालुक्याचा बिहार करायचा आहे का आपल्याला? तासगाव तालुक्याचा आपल्याला बिहार करायचा नाही. या गुंडगिरीच्या राजकारणाला मुठमाती द्यायची असेल तर निश्चितपणानं पायाला भिंगरी लावून शरद पवार साहेब महाराष्ट्र पालथा घालतायत. त्या शरद पवारांना साथ दिली आणि रोहित पाटलांना जर आपण आमदार केलं तर मला खात्री आहे लाल दिवा सुद्धा पवार साहेब दिल्याशिवाय राहणार नाहीत. नुकतंच पवार साहेबांच्या वरती आमचे नेते, पूर्वाश्रमीचे नेते सदाभाऊ खोत बरळले. कडकनाथ कोंबडी घोटाळ्यातला महाआरोपी. पण भाऊ सदाभाऊ, तुमचा घोटाळा बाहेर काढायला मीच देवेंद्र फडणवीसच्या ताप्यापुढे 2019ला कडकनाथ कोंबड्या उधळल्या होत्या. त्यावेळी तो कडकनाथ घोटाळा उघडकीस आला. हजारो कोटी तुम्ही लाटले, पण भाऊ शरद पवार साहेबांच्यावर बोलायची तुमची लायकी नाही. तुम्ही किती बैलवेडे आहात, तुमचा कुठं कुठं घरोबा आहे, तुमच्या काय काय भानगडी आहेत ते सगळं मला माहिती आहे. पण कमरेखाली वार करणं ही आमची संस्कृती नाही. समजने वाले को इशारा काफी होता है. आम्ही जर तोंड उघडलं तर सदाभाऊ तुम्हाला जिल्ह्यात फिरता येणार नाही अशी अवस्था करू. निश्चितपणानं अजितदादा हे परवाच याच ठिकाणी येऊन बरळून गेले की आराराबाने आमचा केसानं गळा कापला.
आराराबाने आमचा केसानं गळा कापला. आराराबाने तुमचा केसानं गळा कापला नाही. देवेंद्र फडणवीसच तुमच्या गळ्याला सुरा लावून बसलेला आहे. ज्यानं तुमच्यावरती 70,000 कोटीचा पहिला आरोप महाराष्ट्रात कुणी केला असेल तर तो देवेंद्र फडणवीसांनी केला. महाराष्ट्रात 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचे बैलगाडीवर पुरावे माझ्याकडे आहेत म्हणून कुणी बॉम्ब मारले असेल तर ती देवेंद्र फडणवीसांनी मारली. म्हणजे तुमच्या माथ्यावरती भ्रष्टाचारी अजित पवार असं लेबल कुणी जर चिटकवलं असेल तर ते भाजपानं चिटकवलंय. आज तेच भाजपवाले तुम्हाला प्रिय आहेत. त्यांच्याच चमच्यानं तुम्ही पाणी पिताय. पण अजितदादा, आराराबाने तुम्ही स्वतःचे आराराबांचं राजकारण वेगळं होतं. खऱ्याला खरं म्हणायचं, खऱ्याला खरं म्हणायची हिंमत दानत आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत त्यांच्याकडे होती. आणि म्हणून तुम्ही घरचे असला तरी भ्रष्टाचाराला शासन झालं पाहिजे ही आर पाटलांनी भूमिका घेतली आणि तुमच्या फाईलवरती सही केली. तो आमचा तुमचा असला तरी त्याचा मी विचार करणार नाही. जो भ्रष्टाचारी आहे त्याला शासनच झालं पाहिजे हे आर पाटलांचं मोठेपण होतं आणि तेच मोठेपण तुम्ही या ठिकाणी मला दाखवून दिलं. निश्चितपणानं वेळ कमी आहे. रोहित पाटील यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. या चिन्हावरती बटन दाबा आणि तुतारीचा आवाज एवढा घुमू द्या की तो मुंबईच्या विधानसभेपर्यंत जाऊ द्या. निश्चितपणानं तरुण माणसाला तरुणाला आपण साथ देऊया एवढंच या निमित्तानं आवाहन धन्यवाद आहेत. मान्य महेश खराडे यांना धन्यवाद. अविनाश काका पाटील माजी अध्यक्ष आणि आपले ज्येष्ठ नेते. देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, व्यासपीठावरील सर्व प्रमुख नेते, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, साहेबांना आज 5 सभा असल्यामुळे अतिशय वेळ कमी आहे आणि मी पण साहेबांचा अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. उद्याच्या 20 नोव्हेंबरला होणारी निवडणूक ही तासगाव तालुक्याच्या दृष्टीनं ऐतिहासिक अशा पद्धतीची ही निवडणूक आहे. तासगाव कवठेमंकाळच्या दृष्टीनं एक नवीन विकासाचं पर्व रोहित दादांच्या माध्यमातून आपण निर्माण करणार आहे. आजपर्यंत बेकारीचा प्रश्न असेल, द्राक्षबागेचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, हे अनेक प्रश्न आपल्या पुढे आहेत. ते पवार साहेबांच्या माध्यमातून, जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून, रोहित दादांच्या माध्यमातून आपल्याला ते सोडवायचे. गाडीतनं येत असताना पवार साहेबांनी प्रश्न केला की इथं विरोधी पार्टीच्या कुणाकुणाच्या सभा झाल्या. आम्ही सांगितलं फक्त इथं अजितदादांची सभा झाली. साहेब म्हणले बाकीचे कोण वक्ते आले नाहीत का? मी म्हटलं साहेब तुम्ही त्यांना जागेवरच, मी त्यांच्या मतदारसंघातच तुम्ही अडकून ठेवले. याच्यापूर्वी धनंजय मुंडेंची सभा झाली, सुनील तटकरेंची सभा झाली, अनेक सभा या ठिकाणी झाल्या. पण आज ही सगळी मंडळी तुम्ही आपापल्या मतदारसंघात अडकून ठेवली असल्यामुळं या ठिकाणी यायला कोण तयार नाही. त्यांनाच शाश्वती राहिली नाही की आपण बाहेर गेलो तर आपल्या मतदारसंघात आपली अवस्था काय होईल. आणि हे आज महाराष्ट्रात या 84 वर्षाच्या योद्ध्यानं ही परिस्थिती निर्माण केलेली आहे. आज आपण बघतोय की दिल्लीतनं अनेक चॉपर या ठिकाणी महाराष्ट्रात फिरायला लागलेले आहेत. नरेंद्र मोदी येत आहेत, अमित शहा येत आहेत, नितीन गडकरी येत आहेत, JP नड्डा येत आहेत. मला साहेब आपल्याला विनंती करायची आहे की तुम्ही मागच्या लोकसभेला या मंडळींना दाखवून दिले, चौकार आणि षटकार मारून तुम्ही लोकसभेला तुमची ताकद दाखवून दिली. पण आता चेंडू नरेंद्र मोदींनी हातात घेतलाय आणि गडी भांबवलेला आहे आणि आता 100% बॉल टाकणार तो नो बॉल असणार आहे आणि फ्री हिट मारायची जबाबदारी ही साहेबांनी घेतलेली आहे. त्यामुळे उद्याच्या काळात या विधानसभेचा निकाल काय लागणार आहे हे सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. मी या ठिकाणी जमलेल्या तासगाव आणि कवठेमंकाळमधील सर्व मतदारांना विनंती करतो की उद्याचं विकासाचं पर्व हे रोहित दादा आहेत आणि रोहित दादांच्या पाठीमागं आपली ताकद उभा करणं, आपल्या तालुक्याचा आपला विकास करणं, तरुणांची कामं करणं, बेरोजगारीचा प्रश्न मिटवणं, यासाठी आपण रोहित दादांच्या पाठीमागे या ठिकाणी उभा करायचा आहे. मी विनंतीपूर्वक साहेबांना गाडीत सांगितलं, साहेब सगळ्यात मोठी उणीव आहे ती आमच्यात MIDCची उणीव आहे. आम्हाला एक मोठी तासगाव आणि कवठेमंकाळच्या मध्यावर MIDC द्या.
त्यामध्ये एक मोठा प्रकल्प तुम्ही आम्हाला द्या. फक्त MIDC देऊन चालणार नाही साहेब. तर टाटा सारखा, बजाज सारखा, टोयोटो सारखा जो आता 20-22 हजारचा प्रकल्प औरंगाबादला व्हायला लागलाय, असा मोठा प्रकल्प तुम्ही आम्हाला तासगाव कवठे मंकाळला दिला तर निश्चितपणानं आमच्यातली ही बेरोजगारी कमी व्हायला प्रयत्न होणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करावी अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं करतो. मी सगळ्याला परत एक वेळ विनंती करतो की उद्याच्या 20 तारखेला आपण रोहितदादांच्या तुतारी वाजवणारा माणूस आहे या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावा अशा पद्धतीची विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद अविनाश काकाणी. यानंतर महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे शिवसेना जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते. आपल्या सर्वांचे नेते, आदरणीय नेते आणि आम्हा सीमावासियांचे आधारस्तंभ शरदचंद्रजी पवार साहेब, स्वर्गीय RR आबा आणि आम्हा सीमावासियांचे संबंध फार जवळचे होते. तेच संबंध आज रोहितदादा पाटील यांनी आमच्याशी ठेवलेले आहेत. ते आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहत असतात. आज ते तासगाव कवठे महाकाळमधून निवडणूक जरी लढवत असले ते इथून विजय निश्चित होणार आहेत. पण त्यांनी तासगाव व कवठे महाकाळ या मतदारसंघाबरोबरच आम्हा सीमावासियांचं सुद्धा नेतृत्व त्यांनी महाराष्ट्र विधानसभेमध्ये करावं अशी आम्ही एक अपेक्षा घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते नक्कीच आमचा प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर राहतील अशी आम्ही या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि समस्त सीमावासियांच्या वतीनं प्रेम आणि आशीर्वाद असं आणि शुभेच्छा त्यांना देतो. आणि बोला जय हिंद, बापू. जय महाराष्ट्र. संजय बापू विभूते. देशाचे नेते आणि ज्यांनी एवढा मोठा बलाढ्य पक्ष देशात असताना सुद्धा नरेंद्र मोदी यांनी भाजपची झोप उडवली ते 16 वर्षाचे तरुण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, ज्यांच्या प्रचारासाठी आपण उपस्थित आहोत ते आदरणीय रोहितदादा, या जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय विशालदादा आणि सन्माननीय व्यासपीठ. कारण वेळ कमी आहे. चूक महेश खराडेंची नाही. एवढी माणसं, एवढं व्यासपीठ बघितलं की आमच्यासारख्या चळवळीतल्या माणसाच्या अंगात येणं स्वाभाविक आहे. साहेब, तुमच्या व्यासपीठावर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला भाषण करायला मिळतंय हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. हे फक्त महाविकास आघाडीमध्ये घडतं, इतर पक्षात कुठल्या घडत नाही. मोदींशी आले की त्यांनीच बोलायचं, निघून जायचं अशी परिस्थिती आहे. साहेब, परवा दिवशी मी एक वाक्य औदुंबरच्या सभेमध्ये म्हटलं होतं की देशातली भारतीय जनता पार्टी म्हणजे भामटा जगला पाहिजे अशी पार्टी आहे. आपण जर त्याचं सारखं वर्णन केलं तर या भारतीय जनता पार्टीमध्ये आता ओरिजिनल भाजपचे लोक किती आहेत आपल्याला माहित आहे. सगळी दुसऱ्याचीच पोरं काकाला घेऊन चालवलेली ही पार्टी आहे. कारण आता यांना व्हायची बंद झाली, ही वांजुट्यांची औलाद आहे. साहेब, मी भामटा एवढ्यासाठी म्हणलो, मी तांत्रिक भाषण करणार नाही. इकडे मुद्दे आहेत तांत्रिकवाले. मी 2020चा खेळाडू आहे. मी एवढ्यासाठी विशालदादा म्हणलो की सगळी भामटीच आहे त्यात, या काही शान नाही. आता ज्यांनी महेशरावनी उल्लेख केला कोंबडी चोर इस्लामपूरचा, तो सदाभाऊ खोत, अरे तुझ्या बापाला ज्यानं बोटाला धरून राजकारण करायला शिकवलं त्यांचं नाव आहे शरद पवार. बारामतीच्या सभेत येऊन त्या ठिकाणी नरेंद्र मोदींनी सांगितलं की मी शरद पवार साहेबांचं बोट धरून राजकारण शिकलो आणि भडव्यात तू आमच्यावर टीका करतो. अजून आमच्याकडे माढा विधानसभेमधला व्हिडिओ आहे. लोकसभेला ज्यावेळेला उभा राहिला त्यावेळेला अजून वडापावचं बिल दिलं नाही, तो आमच्यावर टीका करतो. एक शेर सांगतो तुम्हाला, कतलिया कई सांप बदल लेते हैं, कतलिया कई सांप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कई लोग अपने बाप बदल लेते हैं. ही सदाभाऊ खोतांची ही अवलादी असल्या त्या मतलबासाठी आपले अनेक बाप बदलतील. मी फक्त एवढं सांगतो, अर्जुन हजारे सारखं टिवटिव करते. मी म्हणलं बोलत नाही म्हणले 2 मिनिटं बोला, हजरीपुरता गडी बोलायला लावू नका.
मी आदरणीय रोहित दादांना एवढंच सांगेन, आपण आराराबांचा वारसा घेऊन चाललाय. ज्या आर पाटलांनी या महाराष्ट्राला शिस्त लावली, ज्यांनी डान्स बार बंदी करून अनेक महाराष्ट्राचे तरुणांचे संसार वाचवले, संत गाडगे बाबा महाराज स्वच्छता अभियान राबवलं, या ठिकाणी तंटामुक्ती अभियान राबवलं आणि ह्या महाराष्ट्राला एका वेगळ्या स्थितीत नेण्याचा प्रयत्न केला. आज खऱ्या अर्थाने या जातीवादी भाजपपासून आपल्याला हा महाराष्ट्र सुरक्षित करायचा असेल तर ही अलिबाबा आणि 40 चोरांची टोळी जी या ठिकाणी भाजपबरोबर पळून गेली, मग ते शिवसेनेचे असू दे नाहीतर राष्ट्रवादीचे असू देत, आपल्याला यांना जर धडा शिकवायचा असेल मित्रांनो तर आपल्याला या ठिकाणी रोहित दादांना विधानसभेत पाठवावं लागेल. ते तुम्ही पाठवाल अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद बापू. आणि माननीय खासदार विशालदादा पाटील, तासगाव कवठेमंका विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माननीय रोहितदादा पाटील यांच्या प्रचार निमित्त मंचावर उपस्थित असलेले थांबा थांबा थांबा. महाविकास आघाडीचे देशाचे नेते, मान्य नामदार थांबा. मान्य नामदार एक मिनिट शांतता. मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय पवार साहेब, आमदार अरुणांना लाड, आमदार सुमनताई वैनी, भारतजी पाटणकर, उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पक्षाचे उमेदवार, माननीय रोहित दादा, सर्व मंचावरील मान्यवर, ह्या आबांच्या कुटुंबावर प्रेम करणारे, पवार साहेबांवर प्रेम करणारे ह्या ठिकाणी असंख्य बंधू भगिनी मित्र, तुमची अपेक्षा स्वाभाविक आहे की आज भाषण जोरदार झालं पाहिजे. आणि आता विभूते साहेबांनी सांगितलं की 2020 त्यांनी खेळलेली आहे, अजून तांत्रिक मुद्दे भरपूर पवार साहेब मांडतील. पण मी तुम्हाला आज जरा वेगळ्या पद्धतीनं विनंती करणार आहे. माझे वडील वारले तेव्हा मी अवघ्या 25 वर्षाचा होतो आणि 25 वर्षाच्या वयात आपल्यावरून कर्ता पुरुष, आपल्या सर्व कामाची पुढची जबाबदारी घेणारा व्यक्ती, आमच्यावर असलेली सावली ही 25व्या वर्षी गेल्यावर काय वेदना झाल्या ते माझं मला माहित. आणि अशा परिस्थितीत काही लोक आपल्या मदतीला येतात आणि काही लोक त्यावेळेला संधी साधून आपला तरुणपणातच वध करायचा प्रयत्न करतात. आता मी 25 वर्षाचा होतो, आज रोहित दादा 25 वर्षाचे आहेत आणि त्यांचे वडील जाऊन आज जवळजवळ 9 वर्ष झाले. वयाच्या 15-16 वर्षी वडिलाचा आधार गमावल्यावर त्यांच्या मनात, त्यांच्या आयुष्यात काय अडचणी आल्या असतील ह्या आपण फक्त विचार करू शकतो. आपल्याला माहित नाही. ह्या परिस्थितीत आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे लोक येतात. कोण चांगलं सांगते, कोण वाईट सांगते, कोण चांगला सल्ला देते, कोण फसवायला सल्ला देते. लोकांच्या अपेक्षा असतात, दिसताना दिसतोय पण कवळं मन. आणि ह्या परिस्थितीत तुम्ही विचार करा की ही सगळी जबाबदारी फक्त तुमच्या एका मतदारसंघाची, एका तालुक्याची नाही. आबा आपले आहेत, आपल्याला वाटत होतो आपल्या तासगाव तालुक्याचे आबा, तासगाव कवठेमंका मतदारसंघाचे आबा, पण आबा तुमच्या पुरते मर्यादित नव्हते. फक्त तुमच्या गोरगरिबांच्या कामासाठी आबा राबत नव्हते. आम्ही अडचणीत असताना, वसंतदादा कुटुंब अडचणीत असताना सुद्धा आबा पळून यायचे. राज्यात वसंतदादांना मानणारा, पवार साहेबांना मानणारा जो जो वर्ग आहे त्या वर्गापर्यंत आबांनी आपलं काम पोचवलं, प्रेम पोचवलं, आधार दिला. महाराष्ट्रभर अशी लोक आहेत ज्यांना आबांचा आधार होता आणि आबा वारल्यानंतर त्यांच्यावर डोंगर कोसळत होता. त्यांची अपेक्षा ह्या रोहित दादाकडनं होती, अवघ्या 15-16 वर्षाच्या पोराकडनं. 9 वर्ष रोहित दादा आमदार नाही, खासदार नाही, साधा नगरसेवक नाही, पण 9 वर्षात त्यांनी महाराष्ट्रात, फक्त तासगावात नव्हे, महाराष्ट्रात
स्वतःचा एक वेगळा नावलौकिक कमवला, हा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रेमामुळे. हे विसरून चालणार. आज तुमच्या आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. एवढ्या तरुण वयात ह्या व्यक्तीला एवढी मॅच्युरिटी आलेली आहे, एवढी परिपक्वता आलेली आहे, ह्याला सांभाळून घ्यायची जबाबदारी आज तुम्हा आमची आलेली आहे. तो निवडणूक काय सत्तेसाठी लढवत नाही. तुम्हालाही माहिती आहे, जो समोर निवडणूक आपल्या विरुद्ध लढवतोय त्याला सत्तेशिवाय जगता येत नाही. सत्तेचं एवढं हवस आहे की मी मागच्या वेळेस सांगितलं की स्वतःच्या पोराला सुद्धा बाजूला सारून माणूस पुढे आहे. त्यांना सत्ता द्यायची असेल तर आपण ग्रामपंचायतीची त्यांना देऊया. आवी काका, तुम्हाला विनंती आहे की पुन्हा काय तुम्ही आता ग्रामपंचायत लढवू नका. तुमच्या बंधूंना तिथं सरपंच पदाची संधी द्यावी. पण ह्या विधानसभेत आर आबांचा मुलगा त्या ठिकाणी गेला पाहिजे. आबांची आठवण ही त्या विधानसभेत बसून महाराष्ट्राच्या प्रत्येक आमदाराला झाली पाहिजे की आबांसारखा पोरगा कसा काम करतो, कसा बोलतो, कसा लक्षवेधी मांडतो, हे तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं आहे. आणि म्हणून ह्या रोहित दादाच्या मागे तुम्ही आम्ही राहिलं पाहिजे. खूप राजकारण चाललंय. बाहेरच्या मतदारसंघातली मतदार आणून इथं नोंदणी करून मतदान न्यायचा प्रयत्न चाललाय. आपण जास्त ताकद लावली पाहिजे. इथं घासून काय निवडणूक करायची नाही, ठासून निकाल लागला पाहिजे. अशा परिस्थितीत तुम्ही काम करा. रोहित दादाला, सुमन वहिनी, तुम्ही आम्हाला सगळ्यांना सांभाळलं. हा 9 वर्षाचा काळ तुमच्यासाठी सुद्धा किती अवघड गेला हे आम्ही फक्त विचार करू शकतो. पण तुम्ही एक शिवाजी महाराजासारखा पुत्र जन्माला दिलेला आहे आणि हा पुत्र रोहित दादाच्या रूपात हा या महाराष्ट्राला पुरोगामी विचाराला, पवार साहेबांचा वारसा, वसंतदादांचा वारसा हा महाराष्ट्राला पुढे चालवण्याची जबाबदारी रोहित दादावर आहे. आणि म्हणून रोहित दादाला तुम्ही सगळ्यांनी आपला पोरगा म्हणून, आपल्या घरचा म्हणून, आपला भाऊ म्हणून तुम्ही सगळ्यांनी सांभाळून घ्यावं. चिन्ह आपलं गोठवलेलं आहे, आपल्याला नवीन चिन्ह आहे. कधी कधी आपणही कन्फ्युज होतो. लोकांनी गोंधळून जाऊ नये. तुम्हाला गोंधळात घालण्यासाठी माणसं पक्ष बदलून बदलून उमेदवारी घेतात. ह्या ठिकाणी पवार साहेबांनी तुतारी वाजवणारा माणूस आपल्या समोर केलेला आहे. त्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोरील बटन दाबून रोहित दादांना प्रचंड मताने निवडून द्या, एवढी तुम्हाला ह्या ठिकाणी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. आणि आता मी विनंती करतो खासदार साहेब, धन्यवाद. प्रोटोकॉल सोडून थोडा कवठेमहांकाळ मतदारसंघाचे एक प्रतिनिधी म्हणून आदरणीय अनिताताई सगळे वहिनी 2 मिनिटं बोलतील. आज रोहित दादाच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले शेतकऱ्यांचे कैवारी, देशाचे नेते पवार साहेब, आत्ताच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले, आपल्या सर्वांचे लाडके खासदार विशाल दादा, आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि लोकप्रिय आमदार सुमनताई, आमदार अरुणांना लाड, उपस्थित सर्व व्यासपीठ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ हा राज्यात आणि देशात एक आबांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. आबांचं आगमन 2009 साली आमच्या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये झालं. एक आबांच्या रूपानं खरोखर आम्हाला एक देवदूत मिळाला. आबांनी कवठेमहांकाळचा जो दुष्काळ होता तो पुसण्याचं शपथ घेतली आणि त्या पद्धतीने काम केलं. आणि आज आमच्या भागात बरेच हेक्टरमध्ये ऊसाचं पीक आम्हाला बघायला मिळते. आज आमच्या भागात प्रचार दौरा सुरू असताना शेतकरी समृद्ध झालेला बघायला मिळते. सगळीकडे बागा, ऊस आणि इतर पिकं आज आपल्याला बघायला मिळतात. आबांची पुण्याई सांगत बसलं तर आज खूप मोठी यादी निघल. मग शैक्षणिक क्षेत्र असेल, आपलं आरोग्य विषय प्रश्न असतील, वीज बद्दल प्रश्न असतील, सगळीकडे आबांनी कुठेही विकासाचा डोंगर उभा करायला कुठेही कमी केलेलं नाही. नंतरच्या काळात जेव्हा आबांचं अचानकमध्ये दुःखद निधन झालं तेव्हा सुमनताईनं आपल्या तालुक्याचं पालकत्व स्वीकारून लोकांना आधार द्यायचं काम केलं. आबांचं उणीव कुठेही भासू दिले नाहीत. आज सुमनताईच्या नंतर रोहित दादा आपल्या बरोबर आहेत. आबांचं वारसा म्हणून नाही तर स्वतःचं कर्तृत्व, वक्तृत्व, दातृत्व आणि शांत संयमी नेता आपल्या समोर आहे. आज आपल्याला माहित आहे लाडक्या बहिणीच्या योजनेला आपल्याला पैसे मिळत आहेत. खरं मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे, जे महिलांना मुख्य प्रवाहात वाहून घेतलं तर पहिल्यांदा कोण केलं असेल ते पवार साहेबांनी केलं.
महिला धोरण आखण्यामध्ये पवार साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा पहिल्यांदा त्यांनी महिलांना आरक्षण देऊन आज आपल्याकडे बघतोय आपण बरेच महिला सगळ्या पदावर असलेल्या दिसतात. कधी सरपंच आहेत, कुठं बँकेमध्ये आहेत, सगळीकडे आज हे सगळे कृपा आपल्याला पवार साहेबांच्या आज आपल्याला एवढं मान सन्मान मिळालेला आहे. आज आपलंही सरकार 3,000 तुम्हाला महिन्याला देणार आहे. तर ह्या भूळ थाप्यानं आपल्या महिलांनी कुठेही बळी पडू नका. आपलं बहुमोल मत हे एक चांगल्या माणसाला रोहित दादाच्या पाठीशी उभा करा. नक्कीच रोहित दादा आपल्याला चांगलं काम करून दाखवल, आपल्याला संपूर्ण वेळ देणार आहे. तर सगळ्या युवकांना, वडीलधाऱ्यांना, ज्येष्ठ मंडळींना एवढंच सांगायचं आहे, आपल्याकडे आता फक्त 5 दिवस आहेत. आपण सगळ्यांनी तन मन सगळं मन लावून 5 दिवस रोहित दादासाठी देऊया. नक्कीच मला खात्री आहे रोहित दादा आबांच्या पावलावर पाव ठेवून पुन्हा एकदा तासगाव कोटेमंकाळचं नावलौकिक वाढवणार आहे. पुन्हा एकदा तेच वैभव आपल्याला मिळणार आहे. तर 20 तारखेला सगळ्यांनी तुतारी या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्या. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अनिताताई सगळे. आणि नंतर आपल्या लाडके आमदार आदरणीय सुमनताई आराराव पाटील वैदिक 2 मिनिटं आपल्या समोर येतील. जोरदार टाळ्या. आज महाविकास आघाडीचे तासगाव कवठेमंकाळ विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रोहित सुमन आर पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असणारे देशाचे माजी कृषी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबां पक्षांचे अध्यक्ष, माजी नेते आदरणीय पवारसाहेब आणि सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार बंधू आणि उपस्थित स्वर्गीय आबांच्या वरती आणि आमच्या कुटुंबावर प्रेम करणारे कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनी, अंजनीसारख्या एका गावातून आलेले कार्यकर्ते पवारसाहेबांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर बसवले आणि जबाबदारी दिली. ही सर्व जबाबदारी न अत्यंत प्रामाणिकपणे सांभाळली. सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचे प्रयत्न केला. ह्या भागाचे काळापाट करण्याचे काम स्वर्गीय आबांनी केले आणि दुर्दैवी त्यांना निधनानंतर निधन झाले. त्यांच्या जाण्याचे आमच्या कुटुंब आणि मतदारसंघाचे दुःखाचे अपघात झालेले माझ्या पतीच्या निधनानंतर आज कसे होणार हे माझ्या समोर प्रश्न उभा राहिला. मी कधी बाहेर पडली नव्हती. या मतदारसंघातील कार्यकर्ते आणि जनतेला आधार देण्याची गरज होते. आदरणीय पवारसाहेबांनी आमच्या कुटुंबाला आधार दिले आणि या मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर सोपवली गेली. 9 वर्षे ही जबाबदारी घेऊन काम करत राहिले. संपूर्ण 2 तालुक्याला नव्हे तर जिल्हा बघता आले. विरोधकाने आपले त्रास देण्याचे वेळोवेळी प्रयत्न केले. माझ्यावर आणि माझ्या मुलाच्या वरती दगडफेक झाले. इकत्या खालच्या थराला ही गेले. पण ही सर्व अडचणी तोंड देत मी आज खंबीरपणे उभा राहिली. या मायाबाप जनतेने साथ दिली, पाठबळ दिले. आजपर्यंत रोहितला मी आई म्हणून सांभाळले. आता त्याला आपल्या वटीत टाकत आहे. अशी त्याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावे. आर पाटलाने मुलगा आहे, पण पक्षी चांगले काम करून त्याच्यापेक्षा चांगले काम करून दाखवल ही शब्द मी आपणा सर्वांना देते. येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस चिन्हासमोर बटन दाबून तासगाव आणि कवठेमंकाळच्या सर्वसामान्य जनतेने विजय घडवून आणावे असे आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सुमनताई. आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मान्य रोहित सुमन आराराबा पाटील, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत. तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस. आजच्या सभेसाठी उपस्थित असलेले प्रचंड उत्साह उजाड आलेला आहे. सभेसाठी उपस्थित असलेले घ्या, बसून घ्या. धन्यवाद. आपल्या सर्वांचे लाडके नेते,
आदरणीय पवार साहेब ज्यांनी आता आपल्या समोर शांतता शांतता. एक मनोगत मिनिट. व्यक्त केलं, ऐका शांतता. धन्यवाद. ज्यांनी आता आपल्या समोर मनोगत व्यक्त केलं त्या आमदार सुमनताई पाटील, थांबा. खासदार विशालदादा पाटील, आमदार अरुणांना लाड, भारत पाटणकर साहेब, ज्येष्ठ नेते जयसिंग तात्या शेंडगे, ज्येष्ठ नेते अनिताताई सगरे, ज्यांचं मार्गदर्शन मला इतके वर्ष लाभलं, ज्येष्ठ नेते शंकरदादा पाटील, ज्येष्ठ नेते हनुमंतराव आप्पा देसाई, अविनाश काका पाटील, सुरेश भाऊ, हयुम भाई, देवराज दादा पाटील, संजय बापू विभूते, सुष्मिताताई जाधव, विश्वास तात्या पाटील, महेश भाऊ खराडे, संजय भाऊ पाटील, बाळासाहेब पाटील, नलिनीताई पवार, भारत काका डुबुले, अजयजी काका, अमोल नाना, टीव्ही आबा, एम के दादा, भानुदास दादा पाटील, दत्ताजीराव काका पाटील, गजानन काका खुजट, युवराज दादा, नानासाहेब वाघमारे, दिगंबर भाई कांबळे, पितांबर काका, अविराजजी शिंदे, दत्ता आवळे, संजय बापू हजारे, अक्षय भैया पाटील, अमित दादा पाटील, ताजुद्दीन भैया तांबोळी, बंडूभाऊ पवार, संजय दादा पाटील, सागरजी पाटील, पांडुरंगजी जाधव, अर्जुन थोरात, राहुल हजारे, वसंतरावजी चव्हाण, गणेशजी पाटील, व्यासपीठावरील आणि माझ्या समोर उपस्थित असणारे मला असणारी सर्व वडीलधारी मंडळी, उपस्थित असलेल्या माता भगिनी, माझे सर्व तरुण सहकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या सर्वांसमोर सभेला उभारण्यापूर्वी मी मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक गावामध्ये कोपरा सभा घेतलेली आहे, प्रत्येक गावामध्ये सभा घेतलेली आहे. या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेचा प्रतिसाद बघितल्यानंतर साहेब जो विश्वास तुम्ही आमच्यावरती ठेवलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आज या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना मी आबांनी आपल्या समोर काय काम केलं होतं हे न बोलता गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं आम्ही सर्वांनी वाटचाल केलेली आहे, सर्व कार्यकर्त्यांनी खडतर प्रवासामध्ये आमची साथ निभावलेली आहे. माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये पदार्पण मी करत असताना हा जिल्हा वसंतदादांचा आहे, हा जिल्हा राजाराम बापूंचा आहे, हा जिल्हा पतंगराव कदम साहेबांचा आहे, हा जिल्हा शेंडगे बापूंचा आहे, हा जिल्हा नानासाहेब सगरेंचा आहे. या सगळ्या गोष्टींची जाणीव स्वर्गीय आबांचा मुलगा म्हणून वाटचाल करत असताना मला नेहमी राहील. पतंगराव कदम साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी आबांच्या साथीने गेल्या 10 वर्षापूर्वी जिल्ह्याला नवी दिशा देण्याचं काम केलं होतं. पण दुर्दैवाने कदम साहेबही आपल्यातून गेले, आबाही आपल्यातून गेले आणि जिल्ह्याला ज्या कळा सोसाव्या लागलेल्या आहेत, ज्या खडतर प्रवासावरती सामना करावा लागलेला आहे, साहेब तुम्ही सर्वांनी आम्हा तरुण सहकाऱ्यांवरती ज्या पद्धतीने विश्वास ठेवलेला आहे, मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना एकच ग्वाही देऊ इच्छितो की जिल्ह्याला 10-12 वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं सोनेरी दिवस मिळालेले होते, त्याच पद्धतीनं सोन्याचे दिवस परत आणल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आपल्या सर्वांसमोर उभा असताना अनेक वेळेला वेगवेगळ्या माध्यमातून मी आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे, माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
पण आपल्या सर्वांसमोर या मतदारसंघाचा उमेदवार म्हणून माझ्या भावना व्यक्त करणं मला फार जड जातंय. गेल्या 10 वर्षामध्ये कशा पद्धतीनं आम्ही वाटचाल केलेली आहे, काय परिस्थितीतून आम्ही सगळे पुढे गेलेलो आहे. मी साहेब आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो, कितीही अडचणीचा काळ असू दे, या मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेनं मला, माझ्या आईला, माझ्या कुटुंबाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम केलेलं आहे. या पुढच्या काळामध्ये यांच्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही, हा साहेबांच्या साक्षीने मी तुम्हाला सर्वांना शब्द देतो. मी आपल्याला सर्वांना सांगतो, 2019च्या निवडणुकीला मी आपल्या सर्वांसमोर छाती ठोकून सांगायचो की विरोधी पक्षात असताना 110 कोटी रुपयांचा निधी आम्ही आणला. त्या काळात तो निधी मोठा वाटायचा, कामं कशी करायची आहेत हे माहित नव्हतं. थोडासा अभ्यास चालू झाला. मंत्रालयामध्ये रोहितदादा पवारांच्या बरोबर फिरत असताना ते त्यांच्या मतदारसंघात काय करतायत तेच आपण आपल्या मतदारसंघात केलं पाहिजे असं मला वाटायला लागलं. त्यांच्याकडून जो प्रस्ताव तयार होईल तो प्रस्ताव मी तयार करायला लागलो. साहेब 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यातला 1.25 वर्ष कोरोनाचा काळ होता. फक्त 1.5 वर्षाच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये 850 कोटीपेक्षाची जास्त कामं आम्ही करू शकलो. या पुढच्या काळामध्ये काम करत असताना मतदारसंघातल्या गावगाड्यामध्ये शाळा चांगल्या झाल्या पाहिजेत. आम्ही सर्वांनी प्रयत्न केला. 40हून अधिक शाळांना 1-1 कोटीपेक्षाचा जास्त निधी दिला. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपला मतदारसंघ सक्षम असला पाहिजे म्हणून तासगावला उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं. कवटेमंकाला नवीन 50 बेडचा दवाखाना मंजूर केला. या मतदारसंघातल्या सिंचन योजना, मग ते टेंबू असेल, मैशा असेल, आरफळ, विसापूर, ताकारी, पुंदी, या सगळ्या योजनांची कामं पूर्णत्वाला नेण्याचा आम्ही प्रयत्न केला. टेंबू योजनेमध्ये काही गावांचा अधिकृतरित्या समाविष्ट होण्याची गरज होती. लवादाचे अनेक नियम होते. कर्नाटकाच्या सरकारबरोबर भांडावं लागणार होतं. 2019 पर्यंत आम्ही प्रयत्न केला, पण महायुतीचं सरकार या राज्यामध्ये होतं. आम्ही केलेले प्रयत्न वाया गेले. 2019 नंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. आदरणीय जयंत पाटील साहेबांना तुम्ही जलसंपदा मंत्री केलं. आम्ही त्यांच्या पाठीमागे लागलो आणि कृष्णेचं अधिकचं पाणी आमच्या भागाला मिळालं पाहिजे म्हणून आम्ही विनंती केल्यानंतर लवादाच्या काही नियमांसाठी कर्नाटकाच्या सरकारबरोबर त्यांनी विनंती केली. 2-3 बैठका लावून त्यांनीही संघर्ष केला आणि महाराष्ट्रातल्या 6 विधानसभा मतदारसंघांसाठी 8 टीएमसी पाणी तत्वतः मान्यता मंजूर करून घेतली. महाविकास आघाडीचं सरकार पडलं. हे सरकार पडल्यानंतर एवढी वर्ष झाली, 1.5 वर्ष झाली, तरी तत्वतः मान्यता मिळालेल्या एखाद्या प्रस्तावाला अंतिम मंजुरी द्यायला किती वेळ लागतोय हा प्रश्न आम्ही विचारला. नाईलाजाने आम्हाला सर्व शेतकऱ्यांना घेऊन आमदार सुमनताईंच्या नेतृत्वामध्ये आमरण उपोषण करावं लागलं. ते आमरण उपोषण केलं, तुम्ही मध्यस्थी केली. राज्य सरकारला गुडघ्यावर आणण्याचं काम आमच्या आमरण उपोषणाने केलं आणि या मतदारसंघासाठी 1.5 टीएमसी अधिकचं पाणी आम्ही आरक्षित करू शकलो. माझ्या समोर जे उमेदवार उभारलेले आहेत ते काल परवा कुठेतरी भाषण करत असताना म्हणाले की सकाळी 6 वाजता मटण खाऊन रोहित पाटील उपोषणाला बसले होते. आता हे 6 वाजता मला चारायला आले होते. सावळत जिल्हा परिषद गटातल्या सगळ्या माणसांना कल्पना आहे, 6 वाजल्यापासून सर्वसामान्य शेतकरी बांधव आमच्या दारामध्ये आले होते. सिद्धेश्वराचा आशीर्वाद घेतला आणि या सरकारला गुडघ्यावरती आणण्याचं काम पवार साहेब तुमच्या माध्यमातून आम्ही केलं.
आदल्या दिवशी 103 डिग्री ताप आलेला होता. डॉक्टरांनी सल्ला दिला, सलाईन लावावी लागेल. ताई सांगत होत्या की मी उपोषणाला बसते, तू बसू नको. पण आम्ही सर्वांनी भूमिका जाहीर केली होती, आम्हाला बसावं लागलं. ताप आलेला असताना, आमरण उपोषण करत असताना आईच्या डोक्यावर, आईच्या मांडीवर डोकं टाकलं. म्हणून काही लोकांनी काल परवा माझा मुडदस म्हणून उल्लेख केलेला आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, ज्या वेळेस आम्ही आमरण उपोषण केलं त्यावेळेसही तुम्ही आमची थट्टा करण्याचं काम केलं. या मतदारसंघामध्ये साहेब एक महाशय आहेत, त्यांनी यापूर्वी 9 दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं आणि 10व्या दिवशी इथंच सिद्धेश्वर मंदिराच्या चौकामध्ये डॉल्बीवर नाचला होता. आता हा संशोधनाचा विषय आहे. 9 दिवस आमरण उपोषण केल्यानंतर माणूस 10व्या दिवशी डॉल्बीवर कसा काय नाचू शकतो? मी सहज माहिती काढली. तर माणसं सकाळी घरी जेवायला जायची, दुपारी स्टेजच्या मागे ग्लासभर दूध प्यायची आणि ही आम्ही आमरण उपोषण केल्यानंतर आमची मापं काढायला लागलेली आहेत. विसापूर पुंदीची पाईपलाईन ज्यावेळेस चालू होती त्यावेळेस याच पाईपमध्ये उंदरं खेळतील असं सांगायचे. आज साहेब परिस्थिती सांगतो, 9ला पाणी सुटल्यानंतर बापलेक सकाळी 8 वाजता नारळ घेऊन उभा असतात. ही यांची परिस्थिती. गेल्या 10 वर्षातला निष्क्रियपणा यांना लपवता आला नाही. म्हणून या मतदारसंघातल्या लोकांनी त्यांना लोकसभेला नाकारण्याचं काम केलं. मी विधानसभेला उभा असताना पुढच्या 5 वर्षामध्ये मी काय करणार आहे सांगण्याची इच्छा व्यक्त करतोय. प्रत्येक व्यासपीठावरती उभा राहून मी शिक्षण क्षेत्रामध्ये काय करणार आहे, आरोग्य क्षेत्रामध्ये काय करणार आहे, रोजगार निर्माण करण्यासाठी मी काय करणार आहे, माता भगिनींचं संरक्षण आणि सबलीकरण करण्यासाठी मी काय करणार आहे सांगतोय. पण माझ्या समोरचे उमेदवार ज्या व्यासपीठावरती उभारत आहेत तिथं फक्त रोहित पाटील रोहित पाटील रोहित पाटील म्हणतायत. रात्री झोपेत सुद्धा माझं नाव घेत असावेत. मी यांना सांगू इच्छितो, गेल्या 10 वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेला दडपवण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. गुंडगिरी तुम्ही या मतदारसंघामध्ये केलेली आहे. साहेब, तासगाव कवठे मंकाळ मतदारसंघातली सर्वसामान्य जनता या विधानसभेला गुंडगिरी थोपवण्यासाठी एकत्र आलेलं चित्र मला पाहायला मिळतंय. मी आपल्याला सांगतो, 23 तारखेला निकाल लागल्यानंतर 24 तारखेला सकाळी 6 वाजल्यापासून ज्या पद्धतीनं आबांनी यांची गुंडगिरी थोपवण्याचं काम केलं होतं, मला माझं रक्त सांडावं लागलं तरी चालतंय, पण मी यांची गुंडगिरी संपुष्टात आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. अनेक उदाहरणं आहेत. तासगाव शहरातली मला लोक सांगतात, 10 वर्षाच्या खासदारकीच्या काळामध्ये लोकांना दडपवून इथले सातबारे यांच्या बगलबच्च्यांच्या नावावरती काम करण्याचं यांनी केलं. लोकांच्यातून नारा आलाय, तुतारी वाजवा आणि सातबारा वाचवा. त्यामुळे आता सातबारे वाचवायचे असतील तर या विधानसभेला तुम्ही सर्वांनी तुतारी वाजवायचे हे तुमच्या सर्वांच्या लक्षामध्ये असू दे. मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आबांचा वारसदार म्हणून फक्त रक्ताचा नव्हे तर विचारांचा वारसदार म्हणून मी आपल्या सर्वांसाठी कार्यरत राहीन. आज यांच्या व्यासपीठावरून हे आम्हाला सवाल करतायत की आबांनी या मतदारसंघामध्ये काय केलं. आबांनी या मतदारसंघालाच नव्हे तर संबंध महाराष्ट्राला नवी दिशा देण्याचं काम केलेलं आहे. सहज आपल्या समोर जो उमेदवार उभा आहे त्याच्या बाबतीत माहिती काढावी म्हणून मी माहिती घेतली. अण्णासाहेब पाटील महामंडळावरती यांनी काम केलं. 6 वर्ष सत्ताधारी पक्षाची विधान परिषदेची आमदारकी यांच्याकडे होती. 10 वर्ष सत्ताधारी पक्षाची लोकसभेची खासदारकी यांच्याकडे होती. कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद यांच्याकडे होतं. मला वाटलं तर एवढ्या मऊ खुर्च्यांवर बसून झालंय म्हणल्यावर काहीतरी चांगलं काम केलं असेल. पहिलं काम मला सापडलं, खेड शिवापूरचा टोल नाका फोडलाय.
दुसरं काम मला सापडलं, वालचंद कॉलेजची जमीन हडप करायला एक पैलवान 50 भर पैलवान घेऊन गेलाय. तिसरं काम मला सापडलं, बाजार समितीची निवडणूक लागल्यानंतर एका महिला आमदारावरती यांच्या बगल बच्चांनी यांना घेऊन दगडफेक केलेली आहे. आज मी आपल्याला सर्वांना सांगतो, गेल्या 10-15 वर्षातले यांचं जर हे कर्तृत्व असेल, मला हे विचारतायत गेल्या 10 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये काय विकास कामं झाली. उद्या सिद्धेश्वराच्या चौकामध्ये मी माझ्या खर्चातून एक व्यासपीठ मारतो, त्या व्यासपीठावर तुम्ही यावं. गेल्या 16 वर्षात तुम्ही काय केलं हे तुम्ही सांगायचं, आणि गेल्या 2.5 वर्षात मी काय केलंय मी सांगायला तयार आहे. या मतदारसंघातली जनता फैसला करेल या मतदारसंघामध्ये काम कुणी केलेलं आहे. आज असं चित्र निर्माण केलं गेलेलं आहे. साहेब मला काय माहित नाही, पण 2019 पासून मतदारसंघामध्ये एकही निवडणूक अशी झालेली नाही की मला एकटं पाडण्याचं काम या मतदारसंघातल्या सगळ्या विरोधकांनी केलेलं नाही. सगळे विरोधक एकवटतात, प्रत्येक निवडणुकीला घेरण्याचं काम करतात, कमरेखाली जाऊन वार करतात. पण या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं आजपर्यंत यांचा विरोध थोपवण्याचं काम इथल्या लोकांनी केलंय. या पुढच्या काळात सुद्धा मला विश्वास आहे की आज राजकीय समीकरणांचं चित्र निर्माण करून मला एकटं पाडण्याचा ज्या वेळेस प्रयत्न केला जातोय, ज्या वेळेस मी आबा माझं कुटुंब अडचणीत येतं असं वाटतंय, त्यावेळेस या मतदारसंघातली सर्वसामान्य जनता छातीचा कोट करून आमच्या बरोबर उभी राहिलेली आहे. ही मागही उभी राहिली होती आणि यापुढच्या काळातही उभी राहणार आहे. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की उद्याच्या 5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये काय वाढीला घालायचा आहे हा निर्णय या मतदारसंघातल्या लोकांनी घ्यायचा आहे. मोठ्या प्रमाणात निधी आणून मतदारसंघामध्ये विकास कामं करायची आहेत. या मतदारसंघातल्या दूध उत्पादकांचे प्रश्न मांडायचे आहेत. या मतदारसंघातल्या फूल उत्पादकांचे प्रश्न मांडायचे आहेत. द्राक्ष उत्पादकांचे प्रश्न मांडायचे आहेत. ऊस उत्पादकांचे प्रश्न मांडायचे आहेत. या मतदारसंघातल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडायचे आहेत. तरुणांचे प्रश्न मांडायचे आहेत. माता भगिनींचे प्रश्न मांडायचे आहेत. का पर्यायाने समोर उमेदवार असलेल्या उमेदवाराची गुंडगिरी दडपशाही या मतदारसंघानं पोसायचे, हे मतदारसंघानं आता ठरवण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की या मतदारसंघातली सुज्ञ जनता यांच्या सत्सद विवेक बुद्धीवरती आम्हाला संपूर्णपणे विश्वास आहे की मतदारसंघाला विकासाच्या दिशेने नेण्याचं काम या मतदारसंघातली जनता येणाऱ्या काळामध्ये करेल असा मला विश्वास आहे. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की खूप तुम्ही मला सर्वांनी सांभाळले. पुढचे 5-6 दिवस तुम्ही मला सांभाळा. मी माझं संपूर्ण आयुष्य या मतदारसंघासाठी खर्ची घालण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मी माझं संपूर्ण आयुष्य मग या मतदारसंघाच्या सेवेसाठी घाम गाळावा लागेल, रक्त गाळावं लागेल. ती रक्त गाळण्याची जबाबदारी ही माझी असेल हे सुद्धा मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे. आज साहेब मतदारसंघातून एक प्रमुख मागणी आहे. 2019ला मी छाती ठोकून सांगितलं होतं की मतदारसंघामध्ये मी MIDC मंजूर करून दाखवेन. 2024च्या विधानसभेच्या व्यासपीठावरती मी छाती ठोकून सांगतोय की मतदारसंघामध्ये आम्ही MIDC मंजूर करून आणलेली आहे. येत्या 5 वर्षाच्या काळामध्ये पवार साहेबांच्या माध्यमातून काही चांगल्या उद्योगपत्यांना भेटण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. येत्या 5 वर्षाच्या काळामध्ये या मतदारसंघातल्या मनेराजुरीच्या, योगेवाडीच्या, बोरगावच्या माळावरती चांगल्या कंपन्या आणून या मतदारसंघातल्या हजारो तरुणांना काम देण्याचा प्रयत्न सुद्धा आमचा असेल. एवढंच मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही सर्वांनी अगदी मुलगा म्हणून, तुमच्या घरातला भाऊ म्हणून मला सांभाळलंय. या पुढच्या काळातही 5 दिवस तुम्ही सर्वांनी आपलं चिन्ह पोचवण्यासाठी द्या. येत्या 20 तारखेला पहिल्या मशीनवरचं पहिलं बटन, तुतारी वाजवणारा माणूस, हे चिन्ह आम्ही सर्वांनी लक्षामध्ये ठेवायचं आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये माझ्या रक्ताचं पाणी जरी करावं लागलं तर ते पाणी करायची तयारी माझी असेल. एवढंच मी आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगतो. आणि वेळेचं बंधन असल्यामुळे फार न बोलता साहेब मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासानं तुम्ही या मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाची उमेदवारी दिलेली आहे, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची काळजी या मतदारसंघातली जनता घेईल. एवढंच मी आज या ठिकाणी बोलतो आणि माझं 2 मिनिटाचं भाषण मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी. धन्यवाद रोहित आणि रोहित सुमन, आराबा पाटील.
आपला आवाज आणि आपले आशीर्वाद या ठिकाणी घेतलेत आणि आता आदरणीय देशाचे लोकप्रिय नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, जोरदार स्वागत. सिंग तुतारींच्या निनादात तुतारी वाजवणारा माणूस. एक मिनिट. डॉक्टर भारत पाटणकर एक साहेबांच्या आधी या ठिकाणी बोलतील. 1-2 मिनिटं. डॉक्टर भारत पाटणकर साहेबांच्या आधी या ठिकाणी 2 मिनिटं बोलताय. मी वेळ आता आणि खरं म्हणजे शरदचंद्रजींचं नाव आता जाहीर झालेलं आहे, त्यामुळं मी आता काही फार बोलणार नाही, त्याची प्रस्तावनाही करणार नाही. मी एवढंच म्हणेन की 1993-94 या वर्षांच्या मध्ये आबा आणि मी आणि क्रांतीवीर नागनाथ अण्णांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचे जे तीन जिल्हे आहेत, सांगली, सातारा, कोल्हापूर, विशेषतः सांगली आणि सातारा, यामध्ये पाण्याची एक प्रचंड चळवळ आम्ही उभी केली आणि त्या चळवळीचे शिलेदार या पहिल्या रांगेत, दुसऱ्या रांगेत बसलेले आहेत समोर आणि पाठीमागे सुद्धा इथं बसलेले आहेत, शंकरदादा वगैरे, तुम्ही साहेबराव तुम्ही आहात. ही आज सगळी चळवळ उभी केली आणि परवा अजितदादा आमचे जुने मित्र या ठिकाणी आले लोकसभेच्या वेळेला आणि सांगायला लागले की हे सगळं पाणी 7 जिल्ह्याला कोणी आणलं तर संजय पाटलांनी आणलं. तेव्हा संजय पाटलांना त्यांनी रक्षण द्यायला निघालेत, पण जो लढा आबांच्या वेळेला आपण उभा केला सांगलीला, त्या लढ्याच्या मध्ये पहिला विजय जो आबांच्या आग्रहामुळे निर्माण झाला तो तासगाव तालुक्याला समान पाणी वाटपाचा मंजुरीचा विजय झालेला आहे. त्यामुळं संजय पाटील, तुम्ही खोटं बोलून लोकांना फसवू नका. तुम्ही त्यावेळेला त्या बैठकीत दंगा घालण्याचा प्रयत्न केलेला होता आणि तुम्हाला मी अजित पवारांना थांबवायला लागलेलं होतं. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं की पाण्यासाठी एक कसफट सुद्धा त्यांनी केलेलं नाही, एक कसफट सुद्धा उचललेलं नाही. आलेल्या पाण्याचं खोटं नाटक काहीतरी करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. शेवटी मी असं म्हणेन की त्यांच्या आबांच्या काळामध्ये जो समन्यायी पाणी वाटपाचा प्रकल्प मंजूर झाला शरदचंद्रजींना तो माहिती आहे. तासगाव तालुक्यातल्या प्रत्येक गावच्या प्रत्येक कुटुंबाला, कवटे, मंकाळ, सांगोला, आटपाडी या याच्यामध्ये प्रत्येक गावच्या प्रत्येक कुटुंबाला पाणी मिळण्याचा प्रकल्प मंजूर आहे. मी रोहितजींना मी आवाहन करेन की तुम्ही आणि आम्ही मिळून हा प्रकल्प मंजूर असलेला प्रत्यक्ष गावागावातल्या कुटुंबापर्यंत पाणी नेईपर्यंत मी तुमच्याबरोबर राहणार आहे. धन्यवाद. आदरणीय भारत पाटणकर यांच्यानंतर आपल्या समोर येत आहेत आदरणीय शरदचंद्रजी पवार, आपल्या देशाचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष, महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते. वस्ताद आलेले आहेत. या मतदारसंघाचे आमदार आणि ज्यांचं भाषण आपण या ठिकाणी ऐकतो ते समन्वय आरोग्य पाटील, लोकसभेचे सन्माननीय सभासद खासदार विशाल पाटील, महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभासद आमदार अण्णाराज भारत पाटणकर, या ठिकाणी उपस्थित असलेले जयसिंग शेंडगे, अनिताताई सगळे, शंकरदादा पाटील, हनुमंतराव देसाई, अविनाश पाटील, सुरेश पाटील, अनेकांची नावं घ्यावी लागली पण वेळ थोडा आहे. पण आता हा जर निवडणूक प्रचाराचा सोहळा आहे त्याचा मुख्य म्हणजे आपले उमेदवार रोहित पाटील
आणि उपस्थित बंधूभगिनी, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि त्याच्यामध्ये हे राज्य, या राज्याचा कारभार हा कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल घेण्यासाठी ही निवडणूक आहे. 8-10 महिन्याच्या पूर्वी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये सर्व देशाचा कारभार हातामध्ये घ्यायचा हे सूचचिन्ह देशाचे प्रधानमंत्री देशात हिरत होते. ते जाईल त्या ठिकाणी सांगत होते की मला 400 जागा द्या. लोकसभेचं काम चालवायचं असलं, सरकारचं मंत्रिमंडळाचं काम चालवायचं असलं, 350 आणि 300 जागा असल्या तरी काम सहज करता येतं. मला आठवतंय की या देशाचे प्रधानमंत्री नरसिंहराव होते. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी संरक्षण मंत्री होतो आणि आम्हाला लोकांच्याकडं त्यावेळेला 250च्या खाली खासदारांची संख्या होती. पण तरीसुद्धा 5 वर्ष राज्य चालवलं, लोकांचे प्रश्न सोडवले. त्यासाठी 400 जागाची आवश्यकता नव्हती. पण उद्या साहेब 400 जागा हे सांगतायत. याची शंका आम्हाला लोकांच्या मनामध्ये आहे. आणि ती शंका अशी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली. त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असला तर त्याला मोठी संख्या लागण्याची आवश्यकता असते. आणि आजचे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळा विचार आहे. त्या वेगळ्या विचारासाठी ही अधिक 400ची संख्या असेल सातत्याने मानतायत. पण आम्ही सगळ्यांनी बसून निकाल घेतला. काँग्रेसचे नेते असतील, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल असतील, तामिळनाडूचे मुख्यमंत्री असतील, केरळाचे मुख्यमंत्री असतील, कर्नाटकचे मुख्यमंत्री असतील, अन्य पक्षाचे लोक असतील, या सगळ्यांना एकत्रित केलं आणि देशामध्ये काय वाटेल ते झाले ते चालेल, पण 400 जागा मोदींच्या हातात द्यायच्या नाहीत हा निकाल आम्ही घेतला आणि सुदैवाने त्याच्यामध्ये यश आलं. राज्य त्यांचं आलं, पण घटनेत बदल करण्याची ताकद त्यांची राहिली नाही. ती निवडणूक गेली. आता ही दुसरी निवडणूक आहे. या दुसऱ्या निवडणुकीत सुद्धा भाजपवाले आणि त्यांचे सरकारी या सगळ्या निवडणूक लढवायचा निकाल घेतला. आम्ही सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करतो. आम्ही काँग्रेस पक्षाला बोलवून घेतलं, राष्ट्रवादी पक्ष आहे, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे, डावे कम्युनिस्ट, उजवे कम्युनिस्ट यांनाही बरोबर घेतलं. आणि आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्राचं राजकारण काय वाटेल तर राहिलं, पण देवेंद्र फडणवीसांनी हे घटक आहेत या लोकांच्या हातात महाराष्ट्राची सत्ता जाऊन द्यायची नाही. आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची. आणि ती नुसती निवडणुकीत मतं आम्ही मागत नाही, आम्ही कामासाठी मतं मागतो. आम्ही कार्यक्रम आखला आणि तो कार्यक्रम आखल्याच्या नंतर त्यासाठी मतदान करावं हा आग्रह धरतो. आज ज्यांच्या हातात राज्य आहे ते पैशाचा गैरवापर. दुसऱ्या निवडणुकीत काही नाही, पैसे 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 टाकायचे, माणसं विकत घ्यायचा प्रयत्न करायचा आणि निवडणुका जिंकायचा हा त्यांचा प्रयत्न दिसतो. काही कार्यक्रम त्यांनी घेतले, पण त्या कार्यक्रमामध्ये सत्यता किती आहे याचा विचार करायची वेळ आली. सतत ते सांगतात
की आम्ही महिलांच्यासाठी लाडली बहीण हा कार्यक्रम घेतला. लाडली बहिणीच्यासाठी काही 2 पैसे दिले. माझी काही तक्रार आहे, तुम्ही आवश्यक द्या. पण लाडली बहिणीला 1500 रुपये देणं याच्यापेक्षा सुद्धा तिचं रक्षण करणं हिची आज आवश्यकता आहे. आणि आजच्या राजनीतीमध्ये, भाजपच्या राजनीतीमध्ये, महाराष्ट्रामध्ये स्त्रिया या सेफ आहेत, सुरक्षित आहेत असं म्हणण्याची स्थिती नाही आहे. या युती सरकारच्या कालावधीमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये वाढ झाली. आणि तुम्हाला माहीत आहे करण्यामध्ये ठाऊक नाही, पण या 2 वर्षामध्ये जेव्हा त्यांचं राज्य, या 2 वर्षामध्ये महाराष्ट्रात 67,381 महिलांचं अत्याचार झाले. 67,000 महिलांच्या हत्या होती. याचा अर्थ असा ज्याची नोंद महाराष्ट्र सरकारमध्ये दर तासाला या राज्यामध्ये 5 महिलांच्यावर अत्याचार केले जातात. आणि दुर्दैवाने आज या राज्याची जी मुली आणि स्त्रिया गायब झाल्या, सापडत नाहीत, त्यांचाही आकडा हा जवळपास 60,000च्या आसपास. आणि जे राज्यकर्ते आमच्या भगिनींचा पत्ताचा शोध घेऊ शकत नाहीत, अत्याचाराची संख्या वाढू शकतात, अशांच्या हातामध्ये महिलांचं संस्था द्यायचं. तुम्ही पैसे वाचा, पण त्या पैशाच्या पेक्षा पहिल्यांदाच तिचं भविष्य राखा, तिच्यावरचे अत्याचार थांबवा, तिचा पत्ता लागत नाही, तिचा शोध घ्या. पण हे काम करण्याच्यासाठी आजचे राज्यकर्ते काही करत नाही. महिलांचा प्रश्न तसा या राज्यामध्ये तरुण पिढीचा प्रश्न आहे. आज मी या सभेमध्ये बघतोय रोहितसारख्या तरुणाला तुम्ही संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे, याच्यासाठी ज्योतिषाची गरज आहे असं मला वाटत नाही. आणि ही तरुण पिढी ती खऱ्या अर्थाने असं शक्तिशाली केली पाहिजे. महाराष्ट्र चालवा शकली तरुणांनी चालवायचा. आणि या तरुणांना संधी दिल्याच्या नंतर ते तरुण उत्तम काम करू शकतात याचा अनुभव मला आहे. आज या ठिकाणी बोलताना रोहितने सांगितलं की मला एकटं फाडण्याचा प्रयत्न करतायत. काही काळजी करू नका, कोण एकटं फाडू शकत नाही. या 2 तारखेची तरुण पिढी जोपर्यंत मग ती कवठेमहांकाळची असेल, ती शाळेची असतील, आसपासची असतील किंवा तासगावची असतील, ही तरुणांची शक्ती तुमच्या मागे, तोपर्यंत चिंता करायचं काही कारण नाही. तुम्ही एकटं करू शकत नाही. आणि तुम्ही आज म्हणताय 55 वर्षापूर्वी माझी अवस्था तीच होती. मी वयाच्या 26व्या वर्षी निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला होता. आणि माझ्या विरुद्ध सगळे आमचे कठीण नेते होते. आणि त्या नेत्यांनी चव्हाण साहेबांना, वसंतदादांना सांगितलं की या तरुण पोराला आत्ता संधी देऊ नका. पण नेत्यांनी ऐकलं नाही. विरोध खूप होते तरी नेत्यांनी ऐकलं नाही. मला आठवतंय, मला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला आमच्या पक्षाचे अनेक नेते आले होते. चव्हाण साहेबांच्याकडे चर्चा झाली. चव्हाण साहेबांनी विचारलं की एका तरुणाला संधी द्यायला तुमचा नकार आहे. त्याने हो, कारण तो निवडून यायचा नाही. चव्हाण साहेबांनी प्रश्न विचारला की आपल्या राज्यामध्ये 288 खासदारांच्या जागा आहेत, आपल्या पक्षाच्या किती जागा निवडून येतील? तर त्याच्या देशांनी सांगितलं की निदान 200 तरी येतील. चव्हाण साहेबांनी दुसरा प्रश्न विचारला, राहिलेल्या 88चं काय? तर नेत्यांनी उत्तर दिले, बहुतेक तिथं पराभव होईल. चव्हाण साहेबांनी सांगितलं, शरद पवारांचे असंच दिसते, आपल्याकडे किती येतील तर तुम्ही 200 येतील म्हणतात.
88 फसतील तर फस तेच वेळी सांगतात. त्या 88 मध्ये आणखीन एक झाला आणि ते 89 फसतील असं सांगा. शरद पवारांना तिकीट आहे आणि मला तिकीट दिलं आणि त्या दिवसापासून आज 55 वर्ष मी सतत दिसतोय. एकदा सुद्धा लोकांनी मला घरी केली आहे आणि त्यामुळं आजच्या वयामध्ये तुम्ही रोहितला या ठिकाणी देताय. माझी पूर्ण खात्री आहे की पुढची 5-50 वर्ष या भागाचं नेतृत्व करण्याचा अधिकार हा त्यांचा राहणार आहे. तो त्यांच्या कामाने राहणार आहे, त्यांच्या आदराच्या पुण्याने राहणार आहे आणि त्यासाठी त्यांना मोठ्या मताने विजयी करा ही आग्रहाची विनंती मी आपल्याला करतोय. ही करत असताना खेदाचा मतदारसंघ खानापूर असाली विसापूर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्या सरकारांच्या वतीनं वैभवदादा सदाशिव पाटील हे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडणूक करत असेल. माझी सगळ्या मतदारांना आव्हान आहे की जसं रोहितचं निवडून याल तसं वैभवदादा पाटील यांना सुद्धा प्रचंड मताने तुम्ही निवडून द्यायचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आजची ही निवडणूक विशेषतः या मतदारसंघाची फार चुटकीची होईल अशी बाहेर चर्चा आहे. मी विचारलं काही लोकांना चुटकीच होईल असं का वाटतं. आजची पुण्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक आजचं नाव घेतात. माझ्या दौऱ्याची मी सुरुवात नागपूरच्या ग्रामीण भागातून केली आणि अनेक जिल्ह्यामधून मी आज इथं आलेलो आहे. मी कधी 17 दिवस कधी घरी सुद्धा गेलो नाही. या तालुक्यात या जिल्ह्यात या तालुक्यात या जिल्ह्यात आणि हे सुरुवात केल्याच्या नंतर पहिल्या दिवशी नागपूरला सभा संपली आणि काही आदिवासी समाजाचे लोक एका कोपऱ्यात थांबलेले होते आणि त्यांनी मला हात केला. मी थांबलो आणि त्यांना बोलून घेतलं. काय अडचण आहे का? म्हणजे काही अडचण नाही. म्हणजे कशासाठी तुम्ही मला थांबवलं? म्हणजे एकच गोष्ट सांगायची, अर्धा वर्षाचा पोरगा तिकडे सांगलीकडे निवडणूक लढत असतोय त्याच्यावर लक्ष ठेवा. म्हणजे तुमचं गाव ते म्हणजे गडचिरोली आदिवासीचं सगळं. म्हणजे अर्धा वर्षाच्या पोरग्याची चिंता तुला नका. त्यांनी सांगितलं की आम्ही आदिवासी अनेक संकटातून जात असताना आमच्या दैनंदिन प्रश्नाची चिंता ही आजच भाषाने घेतली. आमच्या प्रश्नाची सोडवणूक केली. त्याचा उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. हा गडचिरोलीचा आदिवासी या ठिकाणी सांगतो. एवढी पण नाही. आज आजारच्या मागं असल्याच्या नंतर मला स्वतःला चिंता करण्याचं कारण वाटत नाही. आज विदर्भचे आमदार माजी खासदार आहेत, उद्योगी आहेत, त्याची माहिती मला आहे. अनेक गोष्टी सांगता येतील. त्यांची पहिली महाराष्ट्राची विधान परिषद मला आठवते. एक दिवशी माझ्याकडं आजारासाठी आली आणि त्यांनी सांगितलं की साहेब विधान परिषदेच्या जागा भरायच्या, एका जागेसाठी माझा आग्रह आहे. म्हणजे कुणाचा? त्यांनी सांगितलं संजय फासकाचा. म्हणजे मला पसंत नाही. तुम्ही काहीतरी दुसरं नाव सांगा. नाही म्हणजे माझा फार आग्रह आहे. मी त्यांच्याशी बोललो आहे, काही करा त्यांना द्या. आणि म्हणजे यांचा काही भरोसा नाही की तुमच्यावर रात्री दिवशी खात्री नाही. कशासाठी तुम्ही आग्रह करता? नाही म्हणजे माझ्या भागाचं आहे, काही करा पण एवढं माझं ऐका. शेवटी आजारचं नाव मिळणं हे मला शक्य नव्हतं. आम्ही मान्य केलं. ते आमदार झाले, 5-6 वर्ष राहिले. पण मोठी गमतीची गोष्ट आहे, ज्या दिवशी आमदारकीचा काळ संपला दुसऱ्या दिवशी नवा फटका. लगेच भाजप होऊन गेले. भाजप होऊन गेले, लोकसभा लढवली, त्यांना यश मिळालं. 10 वर्ष लोकसभेत राहिले. मी जास्त चौकशी करायचो.
मतदारसंघात काय चाललंय, काय चाललं असेल बघणारी व्यक्ती ह्या कधी मतदारसंघाच्या प्रश्नाची कधी चर्चाही करत. इथं विचारल्याच्यानंतर तेच ऐकायला जायचं. 10 वर्ष काढली गेल्यानंतर खासदारकी संपली. आता नवीन पक्षात गेले, तिथं त्या ठिकाणी राहिले. तिथून काय करायचं ते किती काळ त्यांना मिळाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी काय सांगायचं नाही. काँग्रेस पक्षात त्याच्यानंतर पुन्हा एकदा निवडणूक आली. निवडणुकीच्या आधी 1 महिन्याच्या पूर्वी मी सांगलीला आलो होतो आणि काहीतरी कार्यक्रम त्यांनी घेतला होता. मला अतिशय आग्रहाने सांगितलं तुम्ही यायलाच पाहिजे, समाजाच्या लोकांचा प्रश्न आहे. शेवटी मी गेलो त्या कार्यक्रमाला, सांगलीमध्येच कार्यक्रम होता. मी त्यांना विचारलं की उद्याच्या निवडणुकीमध्ये कसं चित्र दिल्याचं, काय काळजी करू नका म्हणजे. अवसर सगळे आले, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे असतील, राष्ट्रवादी असेल, याच्याशिवाय दुसरं काही नाही. म्हणजे तुमचं काय म्हणजे आमचं या सगळ्यांना निवडून आणण्याच्यासाठी ताकद लावणं, याच्या दुसरी काही माझी अपेक्षा नाही. आणि 8 दिवसांनी वाचलं की या मतदारसंघात अर्ज भरला. तुझ्या शब्दाची किंमत नाही, निर्णयाच्यामध्ये सातत्य नाही. अशा प्रकारचं ते व्यक्तीचं काम करण्याची संधी लोकांनी दिली. त्याच्या कामाचा संधीचा सोनं करण्याची भूमिका नाही. कारखाना इथं उभा केला. आज त्या कारखान्याची काय अवस्था आहे मी काय त्याच्या खोल्यात जाऊ इच्छित नाही, तुम्हाला माहिती आहे. या सगळ्या लोकांचा संबंध कारखान्याशी होता. आज एकेकाळी सांगली जिल्हा सरकारी कारखानदारीच्या बाबतीत महाराष्ट्राला नेतृत्व देणारा जिल्हा आणि त्या सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव भागाचा कारखाना आज काय अवस्थेत आहे, त्याचं नेतृत्व कोणाकडे होतं, त्याची जबाबदारी कोणाची होती, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. आणि कारखानाच नाही, गणपती संघ असेल, आणखीन काही संस्था असतील, अनेक संस्थांच्या संबंधीचा उल्लेख जिथे जिथे या खासदाराचा संबंध आला त्या ठिकाणच्या त्या संस्था कोणत्या स्थितीत आहेत हे तुम्ही लोकांनी बघितलं पाहिजे. आणि ते बघितल्याच्या नंतर तुम्हाला कधीही समाधान मिळणार नाही. कारण समाजाच्यासाठी समाजाने दिलेला अधिकार हा गाजवायचा असतो, त्यासाठी वापरायचा असतो. हे सूत्र या ग्रस्थांनी कधीही मनामध्ये ठेवलं जाईल आणि त्याचा परिणाम आज तुम्हा लोकांच्या हिताची लवकर न करणारी व्यक्ती जर या ठिकाणी रोहितच्या विरुद्ध उभी असेल आणि दुसऱ्या बाजूला सत्ता असो असा नसो पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी माणसाला म्हणजे हेलपाटे घालून अधिकाऱ्यांची गोड बोलून या मतदारसंघाच्या जनतेची कामं करून घेणं हे सूत्र त्यांनी या मधल्या काळामध्ये पाहिलं. त्याचा विचार करायचा का लोकांना धोका देण्याचा विचार करायचा हा प्रश्न तुमच्यापुढे आहे. आणि माझी खात्री आहे की तासगाव तालुक्याची जनता या देशाच्या स्वातंत्र्याच्या काळात, संघर्षाच्या काळात समाजाच्यासाठी कष्ट करणारी, उभारणारी, देशाला परकीयांच्या हातातून मुक्त करण्याच्यासाठी पर्यंत संघर्ष करणारी आणि नेहमी प्रगतीचा आणि विकासाचा विचार करणारी जनता रोहित पाटलांच्या मागं मोठ्या शक्तीने उभं राहील याची पूर्णपणानं मला खात्री आहे. आणि उद्याच्या या निवडणुकीमध्ये त्यांची खूण तुम्हाला माहिती आहे. तुझाही फक्तारा माणूस आणि जो माणूस आझाद पाटील असोत आणि आज त्यांचा वारसा रोहित चालत असेल, या सगळ्यांच्या कामामध्ये शेवटचा माणूस हा अखंडतेने लक्षात ठेवलेला आहे. आणि त्या शेवटच्या माणसाचं स्मरण या तुतारी त्यांनी मुखात घेतलेली आहे त्या माध्यमातून आपल्याला कायम होईल. आणि त्यासाठी तुतारी फुंकणारा माणूस याच्यासोबत वचन द्यावा. मोठ्या संख्येनं
प्रचंड मताने तुम्ही रोहितला निवडून द्या ही सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला खात्री होते की आबासाहेब या ठिकाणी आजार नाही आहेत, त्याचं दुःख आहे, अस्वस्थता आहे, पालना लोकांचं तर त्यांच्याशी भांडणच आहे. मी स्वतः सांगितलं की आला ना की तुमचं माझं भांडण नाही, तुम्हाला जायचं, आम्हाला सोडून जायचा अधिकार नाही. तुम्हाला संबंध महाराष्ट्राची जनता वेगळ्या दृष्टीनं बघते आणि त्यासाठी तुम्हाला जगलंच पाहिजे. तुमचं आयुष्य हे महाराष्ट्राला हवं आहे आणि त्याच्यासाठी काही होत असेल तर तुमचं आमचं भांडण होईल हे मी स्वच्छ त्यांना हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं. पण शेवटी सगळेच काही तुमच्या माझ्या त्यांच्या हातात असतं असं नाही. काही गोष्टी आपल्या सगळ्यांच्या कृतीच्या बाहेर असतात आणि तीच अवस्था तिथं झाली आणि आज ते तुमच्या माझ्यामध्ये राहिली नाही. पण ती राहिली नसली तर त्यांचा आदर्श काय नाही आणि तो नुसता तासगाव होता नाही, सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही गेलो तर लोक आश्चर्यानं आजाराची चौकशी करतात, कुटुंबाची चौकशी करतात. माझ्या मते हे फार मोठं धन तुम्हा लोकांच्या फजरामध्ये आजारी जाता जाता टाकलेलं आहे आणि म्हणून समाजाला संभाव्य करण्याचा दृष्टिकोन ज्याने उभं आयुष्य व्हायला आज त्याच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या जागेवर त्यांची पुढची फेरी ही जर निवडणुकीला उभी होत असेल तर तुम्हा सगळ्यांची पूर्ण ताकद ही तर त्यांना द्याच, पण मतांचा विक्रम करा आणि विक्रम करून सर्व महाराष्ट्रात चर्चा झाली पाहिजे की रोहित भाषाला जी काही मतं भरली अशी मतं भरणं त्याला भाग्य लागतं, याची घरोघर चर्चा होईल हीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझ्या पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी जाऊ शकते. एका गोष्टीचा उल्लेख कधी केला पाहिजे. मध्यंतरी इथं आल्याच्या नंतर वेदांना संघ या संबंधीचे लोक मला भेटले होते आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही स्वर्गीय आझाद बाबा पाटील या नावानं वेदांना मार्केट नवीन आम्ही इथं उभं करतोय. मी एवढंच सांगू इच्छितो की द्राक्षाची शेती, इथली सगळी शेती कष्ट करून तुम्ही लोकांनी केली, द्राक्ष वाढवली, वेदाने वाढवले, सर्व देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये इथे वेदाने जात असतात आणि त्यासाठी तुम्ही नवीन मार्केट उभं करतात. मी एवढंच सांगतो की आमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि पूर्ण ताकद या नवीन मार्केटला निश्चितपणाने राहील हीच खात्री या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सभेला जायला परवानगी घेतो. जय हिंद, जय भारत. माननीय संजय पाटील, खास विश्वास तात्या माने पाटील तालुकाध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे. आदरणीय साहेबांच्या हस्ते आणि उपस्थितांच्या साक्षीने साहेब आशीर्वाद देतील आणि आजच्या भव्य अशा प्रचार सभेच्या निमित्तानं संजय पाटील या ठिकाणी उपस्थित असलेले रोहिदाकांच्या प्रचारानिमित्त उपस्थित असलेले